ऐशिया 59:6 ऐशिया भविष्यद्वक्ता का पुस्तक अध्याय 59 का शुरुआत का आयतों में ऐसे लिखा है. ऐशिया 59 आरंभ वाक्यങ്ങളിൽ പ്രകാരം എഴുതിയിരിക്കുന്നു. രക്ഷിപ്പാൻ കഴിയാതവണ്ണം യഹോവയുടെ കൈ കൊടുക്കിയിട്ടില്ല. परमेश्वर का हाथ ऐसा छोटा नहीं हो गया है कि वो हमारा उद्धार न कर सके. കേൾപ്പാൻ കഴിയാതവണ്ണം അവന്റെ ചെവി മന്ദമായിട്ട് ना वो ऐसा बहरा हो गया है कि वो सुन न सके. ചിലപ്പോഴൊക്കെ നിങ്ങൾ ചോദ്യം ചോദിക്കുന്നുണ്ടാകാം. कभी कभार हो सकते हैं कि आप ऐसा प्रश्न पूछते होंगे. കർത്താവേ നീ കേൾക്കുന്നില്ലയോ. परमेश्वर क्या तू मुझे नहीं सुनता. നിന്റെ കൈ ചെറുതായി പോയോ. तेरा हाथ क्या मेरे लिए छोटा हो गया है. इस प्रकार आत्मा को हमसे बात करने के लिए है। उसका हाथ ऐसा छोटा नहीं हो गया है कि वो उद्धार न कर सके। കേൾപ്പാൻ കഴിയാതവണ്ണം അവന്റെ ചെവി മന്ദമായി പോയിട്ടുമില്ല. और ना ही ऐसा बहरा हो गया है कि वो न सुन सके. Then why that miracle is not happening in your life? फिर आपके जीवन में अद्भुत काम क्यों नहीं हो रहा? ഞാൻ ഈ ആരാധനയുടെ നടുവിൽ ദൈവം എനിക്ക് വെളിപ്പെടുത്തി തന്ന വചനവുമായുള്ള ബന്ധത്തിൽ ഒരു സങ്കീർത്തനം ചോദിച്ചുകൊണ്ട് പ്രാർത്ഥിക്കുകയായിരുന്നു. मैं इस आराधना के बीच में जिस प्रकार से परमेश्वर ने मुझे वचन प्रकट करवा के दिया उससे संबंधित एक भजन संगीता में परमेश्वर से मांग रहा था. परमेश्वर जो संदेश तूने मुझे दिया है वो मुझे कंफर्म करके दे. തന്റെ മക്കളോട് ദൈവം സംസാരിക്കാൻ ആഗ്രഹിക്കുന്ന സന്ദേശമാണെന്ന്. अपने बच्चों से जो परमेश्वर बात करना चाहता है वो संदेश है. I was asking for a confirmation. मैं एक कंफर्मेशन के लिए मांग रहा था. The Holy Spirit told me. और पवित्र आत्मा ने मुझसे कहा. It's not from the Psalms. ये भजन संगीता से नहीं है. Today I want to talk to my people from Isaiah 59. आज मैं अपने जनों से ऐशया 59 से बात करना चाहता हूं. So I was so excited when you know Sami read a scripture from Isaiah 59. मैं बहुत ही खुश हुआ जब सैमी ने ऐशया 59 से. I was already meditating on that particular scripture 59 verse 19. मैं पहले से ही उस ऐशया 59 को मनन कर रहा था. So it's not a coincidence. तो ये एक इत्तिफाक से नहीं हुआ. God gave me the confirmation. परमेश्वर ने मुझे कंफर्मेशन दिया. So today I'm going to share a message which is double confirmed. Amen. तो इसलिए मैं आज ऐसा संदेश बांटना चाहता हूं जो डबल कंफर्म हो चुका है. Already God gave me a confirmation that he's going to talk with us from Isaiah 59. पहले ही परमेश्वर ने मुझे वचन दिया था कि वो अपने जनों से आज ऐशिया 59 से बात करने वाला है. God confirmed it through Sami. और वापस से सैमी के थ्रू परमेश्वर ने उसे कंफर्म करके दिया. अपना परमेश्वर जैसा दूसरा कोई परमेश्वर नहीं है. നമ്മുടെ ദൈവത്തെ പോലെ വേറൊരു ദൈവമില്ല. അപ്പന പരമേശ്വർ ജൈസ ദൂസര കോയി പരമേശ്വർ നഹിയേ. നമ്മുടെ ദൈവത്തെ പോലെ വേറെ നോ അദർ ഗോഡ് ലൈക് ജീസസ്. നമ്മുടെ യേശുവിനെ പോലെ വേറെ ഒരു ദൈവം ഇല്ല. ബാത് കർനെ വല പരമേശ്വർ സംസാരിക്കുന്ന ദൈവം. ഹം കോയി ഗുംകേ ഹൽ ബഹരെ कोई मुरत के आगे आके बैठा नहीं है. നാം ഒരു ചെകിടനയോ ഒരു മുരന്തനയോ അല്ല നാം സേവിക്കുന്നത്. നമ്മളെ ഹല ചെകിടനും ഊമനുമായ ഒരു വിഗ്രഹത്തിന്റെ അടുക്കലല്ല ഇന്ന് പകൽ വന്നിരിക്കുന്നത്. हम नहीं एक गूंगा और नहीं एक बहरा एक मूर्ति के सामने नहीं आज हम यहां पर आए. നമ്മളോട് സംസാരിക്കുന്ന ദൈവം. हमसे बात करने वाला परमेश्वर. That makes our life different. और वही हमारा जीवन को एक अलग जीवन बनाती है. For the worldly people. सांसारिक लोगों के लिए. Religion is a ritual. उनके लिए जो धर्म है But वो उनका for ritual me and you. लेकिन मेरे लिए और आपके Religion लिए is not a ritual. धर्म नहीं है. It's a one-to-one relationship with the living God. ये एक से एक संबंधित है और वो हमारा जीवित खुदा के साथ है. Oh my God, hallelujah. Shenaram tene. Amen, hallelujah. Oh, jelelam shelkele. Yelama shekene. आज सुबह भी प्रभु मुझसे बात किया. इन पगल खाल रावले देव में नोड संसार प्रभु ने मुझे कहा. देव में नोड पारण्यो. ऐशिया 59 से बात करो. ऐशिया 59 निन्न पारेणो. सामी कन्फर्म करके दिया. सामी के द्वारा पवित्र आत्मा कन्फर्म करके दिया. परिशुद्धात्मा व सामी लूडे अद कन्फर्म चेय दनो. अब से कितने लोग विश्वास करेगा आज प्रभु का आत्मा हमसे बात करने के लिए जा रहा है. നിങ്ങൾ എത്ര പേർ വിശ്വസിക്കുന്നു കർത്താവ് ഇന്ന് പകൽക്കാലം എന്നോട് സംസാരിക്കൂ. If you are ready to listen. നിങ്ങൾ കേൾക്കുവാൻ തയ്യാറാണ്. Holy Spirit is having a message for you. പരിശുദ്ധാത്മാ നിങ്ങൾക്ക് വേണ്ടി ഒരു സന്ദേശമുണ്ട്. We are going to share here. ഞാൻ അത് ഇവിടെ തന്നെ ഷെയർ ചെയ്യാൻ ആഗ്രഹിക്കുന്നു. It's the
is a tailor made customized message for you. Ad ningalku vendi mathram orukapetta oru sandesham aayirikkum. Mene prepare kiya message nahi. Ad naan prepare cheyda oru message alla. Holy Spirit prepared a message for you. Parishuddhaatma ningalku vendi sandesham prepare cheyidu. Holy Spirit is going to deal with your issues today morning. Kitna log aisa vishwas karna chahta hai ki pavitraatma aapke vishayon ko le chuka hai. Amen. Hallelujah. ஏழு விளக்கின் நடுவில்
पवित्र आत्मा तू രക്ഷിപ്പാൻ കഴിയാത്തവണ്ണം യഹോവയുടെ കൈ കുറുതായി പോയിട്ടില്ല. പരമേശ്വരന്റെ ഹാത്ത് ഐസാ ഛോട്ടാ നഹി ഹോ ഗയാ കി വോ ഹമാര ഉദ്ധാർ ന കർ സകേ. കേൾപ്പാൻ കഴിയാത്തവണ്ണം നാ വോ ഹമാര സുൻ സകേ. മന്ദമായി പോയിട്ടില്ല. ഓർ നഹി ഉസ്കാ കാൻ ബഹരാ ഹോ ഗയാ ഹൈ. ഇന്നും യേശു നിങ്ങളെ കേൾക്കാൻ തയ്യാറാ. ആജ് ബി യേശു ആപ്കാ സുൻനേ കോ തയ്യാർ ഹൈ. ഇന്നും യേശുവിന്റെ കാത് നിങ്ങൾക്ക് വേണ്ടി വട്ടം പിടിച്ചിരിക്കുക. ആജ് ബി യേശു ആപ്കി ഓർ ആപ്കാ ഉസ്കേ കാൻ കോ ലഗായാ ഹൈ. നിങ്ങളുടെ വായിന്ന് ഒറ്റ വാക്കിന് വേണ്ടി യേശു വെയിറ്റ് ചെയ്യുക. ആപ്കി സുബാൻ സെ നിക്കൽനേ വാലാ ഏക് ശബ്ദ കേ ലിയേ യേശു മസീ ഇന്തസാർ കർ റഹാ ഹൈ. നമ്മൾ സാധാരണ പറയത്തില്ലേ, വി യൂസ്ഡ് ടു സേ ഹല്ലേലൂയ. ഹം ഐസാ കേതേ ഹൈ നാ. അവൻ ഒരു വാക്ക് കൽപ്പിച്ചാ മതിയെന്ന്. സിർഫ് ഏക് ശബ്ദ ഹമേ സുനാ ദേ. ഒറ്റ വാക്ക് യേശു പറഞ്ഞാ മതിയെന്ന്. ഏക് ശബ്ദ യേശു കേ ദേ. മിറക്കിൾസ് വിൽ ഹാപ്പൻ ഇൻ യുവർ ലൈഫ്. അത്ഭുത തുമ്ഹാരെ കാം മേ പ്രകട് ഹോഗാ. യേശു എന്താ ഒരു വാക്ക് പറയാത്തത്? യേശു ക്യൂ നഹി ഏക് ബാത് കേ റഹാ ഹൈ. യേശു ഒരു വാക്ക് പറയണമെങ്കിൽ, യേശു യദി ഏക് ശബ്ദ കേനാ ഹൈ, അതിന്റെ കീ എന്ന് പറഞ്ഞാൽ, ഉസ്കാ ചാബി ജോ ഹൈ, നീ ചെന്ന് യേശുവിനോട് ഒരു വാക്ക് പറയണം. തൂ ജാകർ യേശു സേ ഏക് ബാത് കേനാ ഹൈ. ഇറ്റ്സ് നോട്ട് വൺ വേ. യേ ഏക് വേ കമ്മ്യൂണിക്കേഷൻ നഹി ഹൈ. ഇഫ് യു ആസ്ക് ഹിം, ഹല്ലേലൂയ, it shall be given. Yadi hum use mangenge, it shall be given. To wo tumhe mil jayega. Endu parayana, kya puchna hai? Aa shatabdi pe na century in chenna teshu node endu paranjan ariyo? Us shatabdi ne jaaku se kya kaha jante ho? Hallelujah. Main vishwasikna, main vishwas karta hu. Ni oru vaaku kalpichal madhi, tu ek shabd keh de, enta veetil albhudam nadakkum, mere ghar mein chamatkar karega. Can somebody say, क्या आप ऐसे कह सकते हो? अगर आपने एक लफ्ज कहेगा तो, और शब्द अगर आपने एक लफ्ज काफी है, और शब्द मेरे घर में, मेरे घर के भीतर चमत्कार होने वाला है. अल्पुदम जीसस इज वेटिंग फॉर द डिक्लरेशन ऑफ योर फेथ. വിശ്വാസത്തിന്റെ ആ ഒരു പറച്ചിൽ ഏറ്റുപറച്ചിൽ. When you declare your faith, जब आप आपके विश्वास की, When you declare your faith, जब आप आपके विश्वास की, When you speak something in faith, जब आप विश्वास में कुछ बातें कहते हैं, miracles are going to happen. तो अद्भुत काम प्रकट होगा. When you speak something in faith, जब तुम विश्वास में कुछ घोषणा करोगे, the army of God is going to march for you. तो हमारा परमेश्वर वो तुम्हारे लिए वो देने वाला है. Army of God is going to march for you. परमेश्वर की सेना तुम्हारे लिए चलने वाली है. अविश्वास के साथ एक शब्द कहेगा तो, നിങ്ങൾ വിശ്വാസത്തോടെ ഒരു ശബ്ദം പറഞ്ഞാൽ, ബാക്കി പരമേശ്വർ കഹേഗാ, ബാക്കി ദൈവം പറയും. आज सुबह कितना लोग कहेगा, ഇനി എത്ര പേര് പറയും, उनका कान हालेलुया बंद हुआ नहीं, ദൈവത്തിന്റെ ചെവി അടഞ്ഞു പോയിട്ടില്ല. ഹല്ലേലൂയ. മേ ഗുംഗാ പരമേശ്വർ കെ ഉപസ്ഥിതി മേ നഹി ആയാ ഹൈ. നാം സംസാരിക്കാതെ ദൈവത്തിന്റെ മുമ്പിൽ അല്ല വന്നിരിക്കുന്നത്. ഉസ്കാ ഹാത്ത് ഛോട്ടാ നാ ഹുവാ. അവന്റെ കൈ ചെറുതായി പോയിട്ടില്ല. ഓ ഹല്ലേലൂയ. ഇഫ് സംബഡി ഈസ് ദേർ ടു ഇന്റർസീഡ്, ഇന്ന് ആരെങ്കിലും മധ്യസ്ഥ വഹിക്കുവാൻ തയ്യാറാണെങ്കിൽ, ഇഫ് സംബഡി ഈസ് ദേർ ടു സ്റ്റാൻഡ് ഇൻ ബിറ്റ്വീൻ യു and God, aarengil ningalum devum thammil edakki ninnu madhyam, somebody is there to intercede for you, aapke liye koi agar bichwai banne ko taiyar hai, please be seated, kripya baith jaiye. Just want to continue the message, main ye sandesh ko aage lekar jana chahta hu, main is flow ko break nahi karna chahta. We are going to meditate from Isaiah 59. Hum Isaiah 59 se manan karne ja rahe hain. And that scripture says, vachan kehta hai, parmeshwar ka haath chota hua nahi, devati ne karam chardai poi chilla, उसका कान फट गया नहीं, അവന്റെ ചെവി അടഞ്ഞു പോയിട്ടില്ല. आपके लिए कान लगाया है, നിങ്ങൾക്ക് വേണ്ടി അവൻ ചെവി കോർത്തിരിക്കുന്നു. आपको प्रभु चुराना चाहते हैं, ദൈവം നിങ്ങളെ രക്ഷിക്കുവാൻ ആഗ്രഹിക്കുന്നു. ഡെലിവറൻസ് आपके जीवन में प्रभु लाना चाहते हैं, ഒരു വിടുതൽ ദൈവം നിങ്ങളുടെ ജീവിതത്തിൽ കൊണ്ടുവരുവാൻ ആഗ്രഹിക്കുന്നു. Why that is not happening? പിന്നെ എന്തുകൊണ്ട് അത് സംഭവിക്കുന്നില്ല? The key for your deliverance, എന്തുകൊണ്ട് അത് സംഭവിക്കുന്നില്ല? There should be somebody to intercede for you, നിങ്ങൾക്ക് വേണ്ടി ആരെങ്കിലും ആ മധ്യസ്ഥ ചെയ്യുവാൻ ഉണ്ടാകണം. Isaiah 59 का
16वां आयत में क्या पढ़ाए पढ़ रहे हम मत यशायाह 59:16 ഇപ്രകാരം പറയുന്നുണ്ട് ഹല്ലേലൂയാ उसको 15 से देख लीजिए हां सच्चाई खोई और जो बुराई से भागता है सो शिकार हो जाता है यह देखकर यहोवा ने बुरा माना क्योंकि न्याय जाता रहा उसने देखा कि कोई भी पुरुष नहीं और इससे अचंभा किया कि कोई विनती करने वाला नहीं तब उसने अपने ही भुजपल से उद्धार किया और अपने धर्मी होने का कारण वह संभल गया क्या लिखा है उधर अंदर नंबर एड़ी लिखना था वहां पे क्या लिखा हुआ है कोल्ले अडिकपट्ट जनम हम जो है वो लूटे गए जन है अनेक व्यक्ति पिशाच कोल्ले अडिचिरिक्किया अनेक लोगों को शैतान ने लूट कर रखा हुआ है कोल्ले अडिचिरिक्किया लूटा हुआ है और अवर भौतिक मंडल तक कोल्ले अडिचिरिक्किया उनके भौतिक मंडल को लूट लिया है अवर फैमिली को कोल्ले अडिचिरिक्किया उनके परिवार को लूट लिया है अवर करियर ने कोल्ले अडिचिरिक्किया उनके भविष्य को लूट लिया है अवर स्पिरिचुअल लाइफ ने कोल्ले अडिचिरिक्किया उनके आत्मिक जीवन को लूट लिया है अवर एटर्निटी को कोल्ले अडिचिरिक्किया उनके अनंत जीवन को लूट लिया है नोक कोल्ले अडिकपट्ट जनम लूटा हुआ लोग यशायाह प्रवाचक ने तो प्रोजेक्ट चन रियामो यशायाह ने क्या भविष्यवाणी दिया इवरे कुंडरेल ने पुरत कोंडरुवा उनको उस गड्ढे से बाहर इवरे वडीले के पिडिच कोंडरुवा उने बाहर लेकर आने के लिए और मनुष्य ने मिलना तो बोए एक भी मनुष्य नहीं रहा यीशुवे हामशखने കുറച്ച് ദിവസങ്ങൾക്ക് മുൻപ് പറഞ്ഞ കാര്യം നിങ്ങൾക്ക് ഓർമ്മയുണ്ടാകാ कुछ समय के पहले जो मैंने बातें कही शायद वो आपको भी याद होगा ആന്റി എന്നെ ഫോൺ ചെയ്തിട്ട് പറയയാ एक आंटी मुझे फोन करके बोलती है इतना വർഷമായി എൻ്റെ മോനെ ഒരു മുറിക്കകത്ത് പൂട്ടിയിരിക്കുകയാ പാസ്റ്റർ इतना साल हो गया मेरा बेटा कोई कमरे में बंद कर 25 years 25 साल का ऊपर हो गया मेरे कमरे में उसे बंद रखा है मानसिक प्रश्न ഉണ്ടായപ്പോൾ उसको एक मानसिक प्रश्न हुआ 12 13 വയസ്സേ ഉള്ളൂ उसको 12 13 साल ही था अभी 38 വയസ്സുണ്ട് अभी उसको 38 उम्र का हो गया 25 വർഷമായി ഒരു മുറി പൂട്ടിയിട്ടിരിക്കുക 25 साल से उसको एक कमरे में बंद रखा गया मुझे സങ്കടം തോന്നി मुझे बहुत बुरा लगा फोन ചെയ്തവരാ फोन ഞാൻ ആന്റിയോട് ചോദിച്ചു मैंने आंटी से पूछा आंटी ചർച്ചിലൊക്കെ പോകുന്നുണ്ടോ आंटी क्या आप कलीसिया में जाते हो आंटी പറഞ്ഞു ഉണ്ടെന്ന് പറഞ്ഞു आंटी ने कहा हां ഏതു ചർച്ചില്ല कौन सी कलीसिया വളരെ വലിയൊരു അഭിഷേകത്തിന്റെ ചർച്ചില്ല एक बड़ा एक അഭിഷേകത്തി का कलीसिया എനിക്ക് ഭയങ്കര ഞെട്ടൽ ഉണ്ടായി കേട്ടോ मुझे बहुत बड़ा एक झटका लगा അഭിഷേകത്തിന്റെ ചർച്ചില്ല इतनी बड़ी അഭിഷേക का कलीसिया ഞാൻ ചോദിച്ചു കർത്താവേ तो मैंने पूछा परमेश्वर उस कलीसिया में बहुत सारे अद्भुत चिन्ह प्रकट हो रहे हैं लेकिन क्यों नहीं ये बच्चा जो है वो छुड़ाया गया परमेश्वर ने मुझसे क्या कहा बेटा यहाँ वहाँ पर जो मिरेकल वो बदस्ता के कुआ के किनारे था वैसा कभी कभार जब वो कुएं के पानी हिलता है तो एक चमत्कार साल में एक या दो बार जब वो कुएं के पानी को हिलाया जाता है तभी एक चमत्कार होता है तुम जो देख रहे जो लोग है ना അന്ന് നടന്ന സൗഖ്യത്തിന്റെ പേര് പറഞ്ഞ ആളുകൾ വന്ന് കൊളക്കരെ കിടക്കുന്നവരാ और ये भीड़ जो है उस दिन हुआ उस चंगाई के नाम लेकर आज भी आकर यहां पड़े हुए लोग हैं बच्चमो can you cry out क्या आप रो सकते हो give me that gift hallelujah परमेश्वर मुझे वो गिफ्ट दे give me that anointing परमेश्वर मुझे वो अभिषेक दे because your people are getting looted hallelujah क्योंकि आपके प्रजा जो है वो लूटे जा रहे हैं वो लूटे जा रहे हैं पिशाच നിങ്ങളെ പരിഹസിച്ച് ചിരിക്കുകയാ शैतान आपको देखकर मजाक उड़ा के हंस रहा है ദൈവദാസൻ ഹേ ദൈവദാസി ഹേ परमेश्वर के दास दासी ദൈവ പൈതലേ परमेश्वर के बच्चों നിന്റെ കുടുംബത്തെ കൊള്ളയടിച്ചിട്ട് तेरे परिवार को लूट पिशाच പരിഹസിച്ച് ചിരിക്കുമ്പോൾ शैतान കുഞ്ഞുങ്ങളെ बच्चों प्रार्थिक्कणम आप प्रार्थना करें इतने प्रार्थिक्कणम किसलिए प्रार्थना करें कृपावरत्तिनु वेंडि प्रार्थिक्कणम पर वरदानों के लिए प्रार्थना करना है इतने कृपावरम वेंडदु क्यों कृपा वरदाने चाहिए आप बोलेंगे मेरी मिनिस्ट्री वलरुमेन्न आप बोलते होंगे मेरी सेवा बढ़ेगी आप बोलेंगे എനിക്ക് സ്റ്റേജ് കിട്ടുമെന്ന് आप ये मत कहोगे मुझे स्टेज मिलेगा आपको कृपावरम കിട്ടത്തില്ല आपको नहीं मिलेगा कृपावरम आप स्वार्थതയോടെ പ്രാർത്ഥിക്കുന്നു आप सेल्फिश लेकर प्रार्थना करो പറയണം आपको ऐसा नहीं है ओ ये मेरे कष्टത കണ്ടിട്ട് എനിക്ക് സഹിക്കുന്നില്ല इस बेटा का कष्ट को देखकर मुझे बर्दाश्त नहीं हो रहा उसकी पीड़ा देखकर मुझे कर्तव्य और कृपा उतरती हे परमेश्वर
ईश्वर ओरे वरम उंडगिल कृपा वरदान देगा ई जन विडविकपडुमायिरुनो तो ये प्रजा छुड़ाया जाता निनक वेंडी नी ओन्नु आग्रहिकरुद तू तेरे लिए किसी चीज का इच्छा मत रखना हालेलुया हालेलुया जरमिया 45 ले वाक्यमा यिर्मियाह 45 में इस प्रकार से कहता है जरमिया वो बारूख ने വിളിച്ചിട്ട് പറഞ്ഞു यिर्मियाह बारूख को बुलाकर कहता है बारूख निनक वेंडी नी ओन्नु आग्रहिकरुद तेरे लिए तू कुछ इच्छा मत रखना 28 വർഷങ്ങൾക്ക് മുമ്പേ 28 साल पहले ഒരു ദിവസം കർത്താവനോട് ഈ വാക്യം കാണിച്ചിട്ട് പറഞ്ഞു ഈ സാൽ പെർമിഷൻ മുജെ ഈ പദ്ധതി നീ ഒന്നും ആഗ്രഹിക്കരുത് കി തേരേ ലിയേ തു കിസി ചീസ് കി ഇച്ഛ മത് രഖ്നാ 28 വർഷം മുമ്പ് 28 साल पहले കർത്താവനോട് ഇത് പറഞ്ഞു പെർമിഷൻ മുജെ കഹാ 24 വർഷം മുമ്പ് എൻ്റെ കല്യാണം കഴിഞ്ഞു അതിന് 4 വർഷം കഴിഞ്ഞ ശേഷം 24 साल पहले मेरी शादी हुई थी उससे 4 साल के बाद थैंक यू जीसस हमारा वेडिंग एनिवर्सरी आई वीक ले ये हफ्ते हमारा वेडिंग एनिवर्सरी आ रहा है ना कोटी प्रार्थना करना आप सब प्रार्थना करना हालेलुया हालेलुया 24 വർഷത്തിന് മുമ്പ് ഞാൻ കല്യാണം കഴിച്ചപ്പോൾ 24 साल पहले जब शादी किया എൻ്റെ ഭാര്യയോട് ഞാൻ പറഞ്ഞു पत्नी से इस प्रकार से कहा ഇതിൽ വാഗ്ദത്തം എന്താണെന്ന് അറിയാമോ मेरे ऊपर जो वायदा है क्या है वो जानते हो यिर्मियाह 45 है നിനക്ക് വേണ്ടി നീ ഒന്നും ആഗ്രഹിക്കരുത് तेरे लिए तू किसी चीज की इच्छा मत रखना നിനക്ക് കൊള്ള കിട്ടിയது പോലെ ഇരിക്കും तेरे प्राण जो है वो एक लूटा हुआ वहां से നിന്റെ പ്രാണൻ നിനക്ക് കൊള്ള കിട്ടിയது പോലെ ഇരിക്കും तेरे प्राण जो है वो लूटा हुआ से जब मिलता है वापस वैसा है ഭാര്യയോട് പറഞ്ഞു എൻ്റെ വാഗ്ദത്തം ഇതാ तो मैंने मेरी पत्नी से इस प्रकार से कहा कि मेरा जो वायदा है वो ये है അന്നൊന്നും എന്നോടൊന്നും പറഞ്ഞില്ല उस दिन कुछ कहा नहीं ഈ കഴിഞ്ഞ മാസം എന്നോട് പറഞ്ഞു पिछले मैंने पत्नी ने इस प्रकार से कहा അത് പറഞ്ഞപ്പോൾ എൻ്റെ ചിന്ത എന്തായിരുന്നു जब उस दिन कहा तो मेरी यह चिंता थी तो ये पास्टर का जो वादा ये सब है तो पूरा साल पूरा जिंदगी कष्टों से गुजरना पड़ेगा लूट कर लेकर गया हुआ वस्तु जो वापस मिलती वैसा एक व्यक्ति के साथ में कैसे जी सकते हैं लेकिन मैं रहस्य बताता हूं एक पत्नी ने एक दिन कहा लेकिन अभी मैं एक बात समझ गई अभी मैं एक बात समझ गई हमारे लिए यदि हम किसी बात की इच्छा नहीं रखेंगे तो हमारे बातों को पूरा करके देने वाले विश्वासियों की परमेश्वर है पिछले मैंने पत्नी ने कहा कोल्ला गिट्टी दले लूटा हुआ है कोल्लक्कगत लूटे हुए के अंदर नमक कोल्ला द सागले तो वेलिपुड़ मना हमारे अंदर हमारा सब कुछ इन पगल कल नहीं मनुष्य लाखी क्यों आज के समय तो निजे कोल्ला दी तिरछु बड़ी चाल तेरा लूटा हुआ चीजों को तेरे पास पकड़ ले मोस्ट चुकुंडु बोया द शैतान तू से छुड़ा ले तिरछु बड़ी चाल यदि तू उसे वापस पकड़ ले नष्ट पट्टो द सागले तो तेरा नष्ट हुआ हुआ सब निजे ला दी ग्रहंगलो तेरी सारी आशीषें निजे तिरछु बड़ी मना तेरे पास वो लौट कर आएगा कोल्ला तिरछु बड़ी किंडे क्या हमें लूटा हुआ चीजों को वापस पकड़ना है എൻ്റെ കുടുംബത്തിന്ന് മോട്ടിച്ചോണ്ട് പോയത് कितने लोग कहेंगे कि मेरे परिवार से चुरा कर जो पिशाच മോട്ടിച്ചോണ്ട് പോയത് शैतान ने चुरा कर जो लेकर राम शकमन प्रार्थनाടി വചനം കേട്ടാട്ട प्रार्थना के साथ इस वचन का स्वीकार करें പിശാചിന്റെ സമാധാനം മോട്ടിച്ചുവോ शैतान ने क्या तुम्हारी शांति को चुरा लिया പിശാചിന്റെ കുടുംബത്തിന്റെ സന്തോഷം മോട്ടിച്ചുവോ शैतान ने क्या तेरी परिवार की खुशियां പിശാചിന്റെ തലമുറയുടെ നന്മ മോട്ടിച്ചുവോ क्या शैतान ने तेरी पीढ़ी की भलाई को चुरा लिया നിന്നെ മോട്ടിച്ചത് कहां पे तेरे चुराया गया എന്ത് ചെയ്യണം क्या करना है ഇവിടെ അടുത്ത വാക്യത്തിൽ പറയുകയാ അഗ്ലേ പായത്ത് മേ ഇസ് പ്രകാശ സേ കഹാ ആരെങ്കിലും ഒരാൾ ഇടയ്ക്ക് കാരണമെന്ന कोई भी एक जन को बिछवाई करना है പക്ഷപാതം ചെയ്യാൻ ആരെയും കണ്ടില്ലെന്ന് എഴുതിയിരിക്കുന്നു മലയാളം മേ ലിഖാ ഹൈ കി बिछवाई करने के लिए कोई मिला नहीं പക്ഷേ അതിന്റെ ശരിയായ ട്രാൻസ്ലേഷൻ अगर उसका सही ट्रांसलेशन ആരെങ്കിലും ഒരാൾ ഇന്റർവെയിൻ ചെയ്യാൻ ഉണ്ടായിരുന്നെങ്കിൽ यदि कोई भी एक जन उसके बीच में मध्यस्थ बनने के लिए कोई होता तो ഇടയ്ക്ക് കാരാൻ ഒരുവൻ ഉണ്ടായിരുന്നെങ്കിൽ बीच में घुसने के लिए अगर एक व्यक्ति तैयार होता तो നിന്നെ സഹായിപ്പാൻ ഒരുവൻ ഉണ്ടായിരുന്നെങ്കിൽ सहायता करने के लिए एक व्यक्ति बीच में होता तो शैतान की पद्धतियों को नाश करने के लिए एक व्यक्ति होता तो क्या तुमने ऐसा प्रार्थना नहीं किया मेरे കുടുംബത്തെ വിടുവിക്കാൻ ആരുമില്ലയോ मेरे परिवार को छुड़ाने के लिए क्या कोई नहीं കുടുംബത്തെ വിടുവിക്കാൻ ആരുമില്ലയോ क्या मेरे परिवार को बचाने के लिए कोई क्या एक अभिषेक भी क्या कृपा वरदान वाला अधिकार शैतान को नाश करने का अधिकार के साथ कोई क्यों नहीं है
क्या आपने ऐसा पूछा नहीं? अनेक परमेश्वर के दास लोगों ने मुझसे पूछा है। एक परमेश्वर के दास ने मुझसे इस प्रकार से पूछा, भार्या विडुविक्कान तक्कवण कृपावरमुळ्ळ ओराळ् इल्लाते पोयल्लो। हे पास्टर, मेरी वाइफ को, मेरी पत्नी को छुड़ाने का एक कृपा वरदान के साथ एक व्यक्ति भी संसार पे नहीं रहा। मक्कळे विडुविक्कान अधिकारमुळ्ळ ओराळ् इल्लाते पोयल्लो। हमारे संतानों को छुड़ाने का अधिकार के साथ एक व्यक्ति भी संसार पे नहीं रहा। परिशुद्धात्मा निंगलोड परगिया। तो आज इस दिन परमेश्वर की पवित्रात्मा आपसे कहता है, यशायाह 59 പറയുന്നത്, यशायाह 59 में क्या कहता है? കൊള്ളയിടുന്നവരെ രക്ഷിക്കാൻ ആരുമില്ലാതെ പോയി। लूटे हुए लोगों को बचाने के लिए कोई नहीं रहा। परमेश्वर का हाथ छोटा नहीं हुआ है। परमेश्वर का हाथ छोटा नहीं हुआ है। आपकी पड़ोसी से कहे, Still God is ready to deliver you. अभी भी परमेश्वर छुड़ाने के लिए तैयार है। God is going to deliver your life. आपकी पड़ोसी से कहे कि परमेश्वर आपको छुड़ाएगा। He is ready to deliver your life. वो आपको छुड़ाने के लिए वो तैयार है। प्रार्थना के साथ बैठे। ദൈവത്തിന് അനിഷ്ടം തോന്നിയന്ന परमेश्वर को वो अच्छा नहीं लगा। വിടുവിക്കാൻ ആരെ കിട്ടാതിരുന്നപ്പോൾ ദൈവത്തിന് അനിഷ്ടം തോന്നിയന്ന परमेश्वर को ये अच्छा नहीं लगा कि बिछवाई करने वाला कोई नहीं रहा। ദൈവത്തിന്റെ കൈ കൂടുതായിട്ടില്ല। परमेश्वर का हाथ छोटा नहीं हुआ। ദൈവത്തിന്റെ കരങ്ങളിൽ ഉപയോഗിക്കാൻ ഒരു വ്യക്തി ഇല്ലാതെ പോകുന്നുണ്ട്। लेकिन परमेश्वर के हाथों में इस्तेमाल करने के लिए एक व्यक्ति नहीं रहा। ദൈവം എല്ലാ കാലഘട്ടത്തിലും परमेश्वर हर युग में ദൈവം തന്റെ ദാസന്മാരെ ദാസിമാരെയാണ് ഉപയോഗിക്കുന്നത്। परमेश्वर अपने दास और दासियों का इस्तेमाल करते हैं। എന്തുകൊണ്ട്? क्यों? ഞാൻ ഒത്തിരി പ്രാവശ്യം എക്സ്പ്ലെയിൻ ചെയ്തിട്ടുണ്ട്। मैंने कई बार उसका विवरण दिया है। ദൈവം ഡയറക്റ്റ് പ്രവർത്തിച്ചാ പോരായോ? हम पूछते कि परमेश्वर वो डायरेक्टली काम कर सकता है। हॉस्पिटल में पड़ा हुआ एक व्यक्ति, वो नहीं जानता कि यीशु कौन है। वो प्रार्थना करता है कि परमेश्वर मुझे छुड़ा। वो यीशु को नहीं जानता, तो वो इस प्रकार से प्रार्थना करते, कोई परमेश्वर है तो मुझे बचा। उस दिन रात को वो चंगा हो गया। उसने कहा कि परमेश्वर ने मुझे चंगा दिया। पर वो नहीं जानता कौन सा परमेश्वर। वो नेक्स्ट दिन अपने मंदिर में जाकर कहा कि ये परमेश्वर ने मुझे छुड़ाया। हमारा परमेश्वर अपनी महिमा किसी और से नहीं बांटता। ग्लोरी विद एनीवन। हमारे परमेश्वर उसकी महिमा किसी और के साथ नहीं बांटता। इसके परमेश्वर क्या करता है? परमेश्वर अपने दास को वहाँ पर भेजेगा और उसके द्वारा हाथ रखकर उसे प्रार्थना करवाएगा। वो नहीं जो चंगा दिया है, परमेश्वर ने चंगा किया है। व्यक्ति के मनसिलाई, लेकिन जिसने चंगा प्राप्त किया व्यक्ति ये समझ गया, फिन्नी का दैवो सौख्यमाकियदु, कि फिन्नी का परमेश्वर ने चंगा किया है। मनसिलाई आरा सौख्यमाकियदु, वो समझ गया कि किसने चंगा किया है। कर्ता वेपड़ सौख्यमाकवान उपयोगिकनदु, कर्ता वेपड़ सौख्यमाकवान उपयोगिकनदु। परमेश्वर हमेशा चंगाई को प्रकट करने के लिए इस्तेमाल करने वाला। यंदे निंगडे दुर्बलमागन करंगळे, आमेन। मेरा और आपका इस बलहीन दुर्बल हाथों को है। क्या आप जानते हो कि चंगाई प्रकट क्यों नहीं हो रहा? क्यों लूटे हुए लोग छुड़ाए नहीं जा रहे? कारण ദൈവത്തിന്റെ കരങ്ങളിൽ ഒരു ഇണങ്ങിയ ആയുധത്തെ ലഭിക്കാനില്ല। क्योंकि परमेश्वर के उस हाथों में इस्तेमाल किया जाने के लिए एक व्यक्ति नहीं रहा। हम सब अपनी इच्छा के अनुसार चल रहे हैं, ऐसा लिखा है। ये परमेश्वर की बात नहीं है। ऐशया 59 में कहता है, हालेलुया। നാലാമത്തെ വാക്യം പറയുന്നു, उसके चौथे आयत में इस प्रकार से कहता है, നീതിയോട് കാര്യങ്ങൾ ചെയ്യുന്നില്ല, कि कोई भी धर्म से काम, न्याय के साथ काम नहीं करता, कोई भी सच्चाई से मुकदमा नहीं लड़ता, सब लोग मिथ्या पर भरोसा रखते हैं। God is not getting a faithful person. परमेश्वर को एक विश्वास योग्य व्यक्ति नहीं मिल रहा। Can you say, Lord, क्या हम you can trust me. परमेश्वर तू मुझ पर भरोसा कर सकता है? क्या आप ऐसे कह पाएंगे? Lord, you can trust me. परमेश्वर तू मुझको भरोसा कर सकता है, बाकी सब लोग बुरे होंगे। But can God trust you? क्या परमेश्वर तुझे भरोसा कर सकता है? दैवम ओरु आयुधते नोक्किकोंडिरिक्कुकयाण। परमेश्वर एक हथियार की खोज में है। Can you give your life and say, Lord, you can trust me?
कि आप आपके जीवन परमेश्वर के हाथों पे समर्पण करके इस प्रकार से कह सकते हैं कि परमेश्वर तू मुझ पे भरोसा कर सकता है। मैं मेरी इच्छा पर नहीं चलूंगा, मैं मेरे मार्गों पे नहीं चलूंगा, मैं पूरी तौर से तेरी इच्छा पर समर्पण करूंगा। तेरे जो सर्वोच्च ताकत है उस पे मैं भरोसा करूंगा, मैं उसे स्वीकार करता हूँ। लॉर्ड यूज मी, क्या आप ऐसे प्रार्थना कर सकते हो कि परमेश्वर मेरा इस्तेमाल कर, लॉर्ड यूज मी, परमेश्वर मुझे इस्तेमाल कर। कितने लोग ऐसे कह पाएंगे कि परमेश्वर मुझे इस्तेमाल कर? दैवम नोकीट आरें किट्टुन्निल्ल, परमेश्वर ढूंढ रहा है, कोई मिल नहीं रहा। कोई नहीं है, परमेश्वर ने ऐसा देखा। जनते वाली लूटे हुए लोगों को छुड़ा कर बाहर लेकर आने के लिए एक व्यक्ति भी नहीं रहा। यीशु कर्तावने कुछ पढ़ने के वचन है, इधर का प्रोफेसी है ना, यीशु के बारे में कहा हुआ एक भविष्यवाणी है। आरे मिलन ने कंटे पोल, जब उसने देखा कि कोई नहीं रहा, भुजन तन्ने अपना ही भुज को, आवंदे भुजन तन्ने उसके ही हाथों को, अवने रक्षा वेदी उसने उद्धार लेकर आया। दूध पढ़ने दरा, मैं एक वाणी कह कर देता हूँ, हमारे विषय तल इंटरव्यू जियान ओरालु मिला दे रखी हूँ। जब हमारे विषयों को बिचवाई करने के लिए एक व्यक्ति भी नहीं मिलता है, निंगड़ा जीवित तल विड़िवी क्या और कुर्बा वाला प्राप्त नहीं मिला दे रखी हूँ। जब आपके प्रश्नों को उत्तर देने के लिए एक भी हाथ जब आपके सामने नहीं आती, निंगड़ा पढ़ाना आपको कहना है, यंत्र कई दिन युद्ध जियान होगी, मेरा ही हाथ मेरा मुकदमा लड़ेगा, फाइट किया होगी, मैं ही मेरा मुकदमा लड़ूंगा, मेरा ही हाथ यंत्र कोल्ले अड़ी कपटा सिचुएशन ले मेरे लूटे हुए वस्तुओं को यंत्र विड़िविक्यां भोगिया मुझे छुड़ाने जा रहा है। डियर चाइल्ड ऑफ गॉड, खमाना वर्रबा, डियर चाइल्ड ऑफ गॉड, परमेश्वर के संतानों, कैन यू फाइट बैक, क्या आप मुकदमा लड़ने को तैयार हैं? बैटल फॉर योर चिल्ड्रन, क्या आप आपके पीढ़ियों के लिए मुकदमा लड़ेंगे? कैन यू डू द बैटल फॉर योर फैमिली, क्या आप आपके परिवार के लिए मुकदमा लड़ेंगे? युद्धम ചെയ്യുന്നതിലും വേറെ ആരും യുദ്ധം ചെയ്യുന്നതിലും कोई और तुम्हारे लिए युद्ध करने से बढ़कर ബലത്തോടെ സാമത് के साथ ആത്മാർത്ഥതയോടെ ആത്മാർത്ഥത के साथ നമ്മൾ തന്നെ യുദ്ധം ചെയ്താൽ നമുക്ക് വേണ്ടി ചെയ്യും അല്ലേ? हम खुद हमारे लिए युद्ध लड़ सकते हैं। ചെയ്യാൻ പറ്റുമോ? क्या हम कर सकते हैं? ചെയ്യാൻ പറ്റുമോ? क्या हम कर सकते हैं? ഒരു തീരുമാനമെടുക്ക, एक निर्णय ले लो, ഇന്നു മുതൽ ഞാൻ യുദ്ധം ചെയ്യാൻ പോവുകയാണ്, आज से मैं മുക്കദ്മാ ലടുങ്ങ। ഹൽക്കമന റംഷൽ കമന രഗദൽ കടഗർ ശാന്തനേ, നിങ്ങൾ പ്രാർത്ഥനയിൽ യുദ്ധം ചെയ്യേ, ആ പ്രാർത്ഥന युद्धों को लड़ो, तेरा प्रार्थना मोरी और वार रूम आई मारट है, आपकी प्रार्थना की कमरा एक युद्ध की कमरा बनने दो। प्रार्थना में मुड़गाल मडकंबो, आप जब प्रार्थना में घुटने को टेकोगे, आत्मा विल पोराडबो, जब आप आत्मा में युद्धों को लड़ोगे, मेरे केत्रियोला पिशाचिन करतिन वेटल गुवानडी आई तिरटे रिखराबा शकेरे, आपके विरुद्ध में उठने वाले शत्रु को उस तलवार से मार डाला जाएगा। कितने लोग कहेंगे युद्धम चेयन आरुमिल्ल, मेरे लिए युद्ध करने के लिए कोई नहीं, पर मैं तने युद्धम चेयन पोगिया, लेकिन मैं मेरे लिए युद्धों को लड़ूंगा। अलकमन रमशल कमन रगदले शत्रुराबा हे हो सकता है कि आपके जो प्रश्न परिस्थिति है वो बड़े बड़े पास्टर लोग भी आके छुड़ा नहीं सकते, वो प्रार्थना करने के बावजूद भी आपको छुटकारा नहीं मिल रहा होगा। लेकिन मैं एक रहस्य बताता हूँ, आरुम प्रार्थी विडुदल किट्टात्त विषय, कोई भी प्रार्थना करने के बाद भी यदि आपको उसका उत्तर नहीं मिल रहा है, प्रार्थना मुरिल नी मुणगाल मडक्की पोराडियाल आदिनमेल विडुदल वेलिपडान पोगिया, आपकी प्रार्थना के कमरे में आप घुटना टेक कर प्रार्थना करने को तैयार है तो उसका जवाब आपको मिलने वाला है। യഹോവയുടെ കരം കുറുതായിട്ടില്ല, परमेश्वर का हाथ छोटा नहीं हुआ, രക്ഷിപ്പാൻ കഴിയാതവനോ അവന്റെ കരം കുറുതായിട്ടില്ല, कि वो हमारा उद्धार न कर सके, കേൾപ്പാൻ കഴിയാതവനോ അവന്റെ ചെവി മന്ദമായി പോയിട്ടില്ല, उसका कान बहरा नहीं हुआ कि वो ना हमारा न सुन सके, ഇന്നും പകലും വിടുവിപ്പാൻ അവൻ തയ്യാറാണ്, आज के इस वक्त भी वो आपको छुड़ाने के लिए तैयार है, इन पगलन रक्षिपान अवन सन्नद्धनान, आज के इस वक्त भी आपको छुटकारा देने के लिए वो करीब है, इन पगल काल विड़िपान अवन शक्तनान, वो आपको छुड़ाने के लिए वो सामर्थ्य है। हालेलुया। व्यवस्था എന്താ? नियम क्या है? कानून क्या है? चलिए युद्धम ചെയ്യണം, कुछ लोग युद्ध करना है, आरम युद्ध किया नहीं लगेगा, कोई और तुम्हारे लिए नहीं होगा युद्ध करने के लिए, इन मुदल आज से आत्मा विल ने युद्ध जीता, आत्मा में युद्धों को लड़े। ओ हालेलुया,
Hallelujah shakamanaram tunaragadal kadagal shandane jaltanaram shalkamanaragadal kadagal shandane pishaj veedum shaitan girega ne kolle adikkuna shatru muttu madakkum tujhe lootne wala shaitan jo hai wo gutna tikega karta hai kare murdayo kya parmeshwar ka haath chota ho gaya hai illa nahi வசனம் பின் அடுத்த வாக்கியத்தில் என்ன പറയുന്നത് வசன் ஆகி கே ஆயதோ பர் क्या कहता है வேற யாரும் கூட்டிலன்னு പറഞ്ഞു कोई और तुम्हारे साथ नहीं है के இறங்கാൻ தயாராகாதே यदि आप हार नहीं मानते हुए युद्धம் செய்ய தயாராயப்போ युद्ध करने के लिए जब वो तैयार हुआ 19வது வாக்கியத்தை பாருங்க उसके 19 ஆயத் में लिखा है युद्धம் செய்ய தயாரானங்க यदि तू युद्ध करने को तैयार है हालेलुया கட்டி நிறுத்தி இருக்கிற வெள்ளம் कि जिस पानी को तूने बांध कर रखा है கட்டி நிறுத்தி இருக்கிற வெள்ளம் जिस पानी को तूने ऐसे बाड़ा बांध कर रखा है விட்டால் എങ്ങനെയാണ് പുറത്തേക്ക് വരുന്നത് ആമേൻ ഖരബ ശബൽ ഖബബ റബ ആ തൂ പോലെ ഖരബ ശത്തുനാരബ एक बांध कर रखा हुआ पानी को खोलने के बाद वो जिस प्रवाह से बाहर निकलती है उसी प्रवाह के साथ में ഖരബ ശകരെ ശകനാരം തനരഗദലെ கட்டி நிறுத்திருக்கிற வெள்ளம் வந்து தொடர்ந்து விட்டால் जो बांध कर रखा हुआ पानी को जब हम खोल कर छोड़ देते हैं आ तू போலे तो जिस प्रवाह से वो पानी आती है वो कलम നിനക്ക് വേണ്ടി ഇറങ്ങി വരാൻ പോകിയാ പരമേശ്വര का हाथ तेरे लिए उतर रहा है ദൈവത്തിന്റെ കര കുറുതായിട്ടില്ല പരമേശ്വര का हाथ छोटा नहीं होगा ദൈവത്തിന്റെ കര നിനക്ക് വേണ്ടി ഇറങ്ങി വരാൻ പോകിയാ പരമേശ്വര का हाथ तेरे लिए യേശുവിന്റെ നാമത്തിൽ യേശുവിന്റെ നാമത്തിൽ യേശുവിന്റെ നാമത്തിൽ കരങ്ങളെ ശക്തമായി അടിച്ച് स्वर्ग आपके लिए चल रही है स्वर्ग निकली चली क्या होगी स्वर्ग आपके लिए चल रही है परमेश्वर का हाथ छोटा नहीं हुआ अवंदे चवि अड़ंगु पोईटिल्ला उसका कान बहरा नहीं हुआ എൻ്റെ കണ്ണുനീര് കർത്താവ് കാണും मेरी आंसू परमेश्वर देखेगा എൻ്റെ നിലവിളിയുടെ കാര ശബ്ദ കർത്താവ് കേൾക്കും मेरी रोने की आवाज परमेश्वर सुनेगा मैंने लूटा हुआ हर मंडल से कर्ता ने बड़ी क्या बोला परमेश्वर मुझे छुड़ाने जा रहा है क्या आप जानते हो दीर्घ वर्षങ്ങളായി कई लंबे साल से നിങ്ങളുടെ ജീവിതത്തിലെ പല വിധത്തിലുള്ള അനുഗ്രഹങ്ങളെ നന്മകളെ ശത്രു എന്തിതിരിക്കുകയാ आपके भलाइयों को आपके आशीषों को शैतान ने क्या कर रखा है उसे बांध कर रखा है ब्रदर प्राय मतराई भाई आपकी उम्र कितने हो गए सहोदरी നിങ്ങളുടെ വയസ്സ് എത്രയായി बहन आपकी उम्र कितना हुआ വർഷത്തെ അധ്വാനത്തെ इतने साल की मेहनत को നിങ്ങളുടെ കയ്യിൽ എത്താതെ आपके हाथ तक ना पहुंचे शैतान ने रोक के रखा है ദൈവദാസന്മാരെ നമ്മുടെ ഒക്കെ ജീവിതത്തിൽ ദീർഘവർഷങ്ങളായിട്ടുള്ള സുസൂഷയെ സാലോ സേ പ്രകട ഹോനി വാലി സേവകായി കോ ഒതുക്കി നിർത്തി അവസ്ഥയില്ലേ ശൈത്താനെ റോക്കി റഖാ ഐസ പരിസ്ഥിതിയാ ഹേ ഇന്ന് കർത്താവിന്റെ കരം ഒന്ന് ചലിച്ചാൽ ആജ് യദി പവിത്ര പരമേശ്വര കാം യദി ഹാത്ത് ചൽനാ ശുരു കിയാ ആ ഡാം പൊട്ടാൻ പോകിയാ ഓ ഡാം വോ ഖുൽനെ വാലി ഹേ ആമേൻ വർഷങ്ങളായി കെട്ടി നിർത്തിയിരിക്കുന്നത് സാലോ സേ ബാന്ത് കർ റഖാ ഹുവാ ഓ ആണ പൊട്ടി കഴിഞ്ഞാൽ ഏക് ഡാം ജേസ ഖുൽ ജാ रिलीज आगता था कैसे वो पानी रिलीज होता है एक डैम जब खुल जाती है रिलीज आगता था कैसा वो रिलीज होता है यीशु क्रिस्त के नाम से रिलीज आगम होगा वो आपके ऊपर यीशु मसीह के नाम से रिलीज होने वाला है रीखा मारा वा शेखेरे वाला वा रीखा मारा वा शेखोरा हे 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 शेखेरे अलखलालम शलखमन रगदल कदगद शदरे रीबवरवश कमरवरव रीबवरवश खेरे स्वर्गतेन स्वर्ग से നിങ്ങളുടെ എല്ലാ പ്രാർത്ഥനയ്ക്ക് ഉത്തരം വന്നിരുന്നു കേട്ടോ आपकी सारी प्रार्थना का जवाब निकल चुका था ഏറ്റവും പ്രിയ പുരുഷൻ ആയതുകൊണ്ട് सबसे प्रिय पुरुष होने के नाते കർത്താവിന് ഇഷ്ടനായതുകൊണ്ട് പരമേശ്വര പ്രിയ പുത്രൻ होने की वजह से പ്രാർത്ഥിക്കാൻ മുട്ടുമടക്കി
मड़के स्वर्ग उत्तर जब भी तू प्रार्थना के लिए घुटने को टिका तो जवाब वहां से निकल चुका था कई लता लेकिन क्यों वो हमारे हाथ तक नहीं पहुंचा दानियेल 21 दिवस उपवास किया दानियेल ने 21 दिन उपवास प्रार्थना की वचन क्या कहता है प्रार्थना आरंभ उत्तर प्रार्थना के आरंभ में ही जवाब वहां से निकल चुका था स्वर्ग पैकेट दाड़ पहला दिन ही परमेश्वर स्वर्ग से उस पैकेट को नीचे डाल दिया लेकिन वो पैकेट यहाँ तक पहुँचा नहीं उत्तर यहाँ तक पहुँचा क्यों नहीं आया वचनम പറയുന്നു वचन कहता है दानियेल നോട് വന്നിട്ട് ഒരു വെളിപാട് പറഞ്ഞു കൊടുക്കുകയാ दानियेल से आकर एक मर्म बता कर देता है वराद നിന്റെ ഉത്തരം ഇങ്ങി വരാതെ तेरा उत्तर यहां तक ना पहुंचे പേർഷ്യൻ ദേശത്തിൽ വ്യാപരിക്കുന്ന ആ ശക്തി അതിനെ തടഞ്ഞു പേർഷ്യൻ ദേശ के ऊपर व्यापार करने वाली वो शक्ति ने उसे रोक लिया हेलो हालेलुया पैकेट ताड़ोട്ടിട്ടോ क्या पैकेट नीचे गिरा नीचे गिरा पक्षे कई वन लेकिन हाथ तक नहीं पहुंचा वो कहीं न कहीं तो रुका हुआ है मेल अवड़ियो तड़ने खड़के आपके ऊपर वो कहीं न कहीं तो रुका हुआ है मेल अवड़ियो तड़ने खड़के आपके ऊपर कहीं न कहीं तो रुका हुआ है हमारा जो पोस्ट ऑफिस रूम मिला मेल को भी शैतान रोकता है वहां से भेजा लेकिन इधर मिला नहीं मैंने एक अनुभव देखा है एक परिवार में डेलिवरेंस जब छुटकारा प्रकट हुआ पोस्टमैन वर्षों के पहले एक साल जितना लेटर्स इकट्ठा होने से सारा मिलकर एक साथ उस पोस्टमैन ने ला कर दिया अब बाजू वाले से पूछे कि क्या ऐसा हो सकता है क्या ये संभव है हालेलुया आप नहीं जानते ऐसी बहुत सारी बातें संसार पे होती है हम हमारे देखने से बढ़कर इस संसार में बहुत सारी बातें हैं उसके अंदर की एक बात है आपके आशीषों को रोकने वाला शैतान की ताकतें लेटर वेरे वन वीड गया जब परमेश्वर काम प्रकट हुआ तो सालों से रुका हुआ लेटर्स भी घर पे पहुंचा क्या ऐसे होगा होगा क्या करना है कट्टी निर्ती जो रोक कर रखा हुआ बाड़ा अणकट्ट उस रोक को पोटिया उस बाड़ा खुलना है वर्षों रिलीस आगा सालों से जो हाथ पर नहीं मिला वो सब कुछ मिलने वाला है वर्षों प्रार्थिक आप सालों से प्रार्थना कर रहे हो पैकेट तो नीचे गिर रहा है लेकिन वो हाथ तक नहीं पहुँचा कारण क्यों नहीं मिल रहा वो वचन कहता है आकाश मंडल शक्ति तड़ी आकाश मंडल की ताकतें उसे रोकती है एक उदाहरण में बोलता हूँ जब नया बिल्डिंग बनते हैं उस कंस्ट्रक्शन आप देखे हो नेट वली उसके चारों ओर नेट खींच कर बांधते हैं क्यों ये नेट बांधते हैं क्योंकि यदि ऊपर से कुछ गिर जाए तो किसी के ऊपर नहीं गिरने के लिए क्या आपने वो नेट को ध्यान दिया है वो जाली के ऊपर जो है बहुत सारे सामान गिर कर उसी प्रकार से आपके सर के ऊपर आकाश मंडल आकाश के मंडल पर सालों से डाला हुआ पैकेट उसके ऊपर आकर गिरा हुआ है वो आपके करीब तक नहीं पहुंच पाया शैतान ने उस जाल बिछा दिया जब यदि आप आत्मा में युद्ध करने को तैयार हो जाएंगे यदि आप उपवास करने को तैयार होंगे यदि आप प्रार्थना करने को तैयार होंगे हालेलुया उपवास से प्रार्थना करने को तैयार उपवास करके प्रार्थना करने को तैयार होंगे वो नेट फटेगा वो नेट फटेगा निंजे ब्लशिंग रिलीज आगो आपका छुटकारा रिलीज होगा निंजे पैकेट ताड़े वीडो आपका पैकेट नीचे गिरेगा तड़ने निर्ती रिक्कना था जो रोक कर रखा हुआ है जो रोक कर रखा हुआ है यीशु के नाम से यीशु के नाम से जनते में रिलीज आगते प्रजा के ऊपर वो प्रकट होने दो There may be no one else to fight for you. अभी इस वक्त यीशु के नाम से वहाँ पर गिर रहा है. There may be no one else to fight for you. आपके लिए कोई और युद्ध करने के लिए नहीं होगा. लेकिन उठ खड़े हो नी युद्ध जाइए तू युद्ध कर नी फाइट पाइक जाइए तू युद्ध कर हे हालेलुया दाऊद के गुण में क्या नियामो
दाविद का क्या एक अच्छा गुण था? दाविद का एक गुण अवन ഒറ്റയ്ക്ക് ആയിരുന്നപ്പോൾ वो जब अकेला था ആരും കൂടില്ലാതിരുന്നപ്പോൾ जब कोई उसके साथ नहीं था അവൻ എതിരെ വന്നതിനെ അവൻ ഒറ്റയ്ക്ക് വലിച്ചു കീറി उसके उसके आगे जो आया उसको अकेला उसने फाड़ ഒറ്റയ്ക്ക് വലിച്ചു കീറി उसने अकेले में उसे फाड़ा പിന്നെ എഴുതി വെച്ചു फिर वो लिख कर रखा അവൻ യുദ്ധത്തിനായി എൻ്റെ വിരലുകളെ അഭ്യസിപ്പിച്ചു उसने युद्धों के लिए मेरी उंगलियों को എൻ്റെ വിരലുകളെ അഭ്യസിപ്പിച്ചു मेरे उंगलियों को उसने അതുകൊണ്ട് എന്താ ഗുണം കിട്ടിയെന്ന് അറിയാമോ उससे उसको क्या फायदा हुआ അവൻ ഒറ്റയ്ക്ക് അവനു വേണ്ടി യുദ്ധം ചെയ്തപ്പോൾ इसके जब उसने अकेला उसके लिए युद्ध किया एक दिन ऐसा आया मनुष्य मतलब युद्ध दूसरों के लिए भी युद्ध करने लगा अभिषेक नहीं मारण क्या आपको एक अभिषेक और वीर नहीं मारण तुझे एक वीर योद्धा बनना है मतलब युद्ध चाहिए दूसरों के लिए युद्ध करने वाला प्राप्त नहीं मारणमो एक कृपा वरदान प्राप्त करने वाला आद्यम नी कीरंडद पहला जो तुझे फाड़ना है निजे जीवते बंधिकिनदनिया तेरे जीवन में बांधा हुआ चीजों को तुझे फाड़ना है आद्यम नी कीरंडद पहला जो तुझे फाड़ना है निजे जीवते सुमते करड़िए माने तेरे विरुद्ध में आने वाले उस सिंह को फाड़ना है निजे रहस्य जीवदतिल तेरे रहस्य जीवन में नी ओटे किरन प्रार्थिच तू जब अकेला प्रार्थना करके निजे केदरे वन्नद तुझे विरुद्ध में जो आया था निजे कूटत तगरकान वन्नद तुम्हारी भेड़ों को नष्ट करने के लिए जो आया था जो तुम्हारे परिवार को नष्ट करने के लिए आया था जो तुम्हारी आशीषों को नष्ट करने के लिए आया था उसे फाड़ने को तू यदि सीख जाए उसको फाड़ कर तू यदि सीख जाए एक दिन आएगा हजारों के लिए अभिषेक सुषेक ना एक जन मुझे नष्ट करने वाला मेरे पुत्रों को रोकने वाला यीशु क्रिस्तुविन नामतिल यीशु मसीह के नाम से कीरानुल कृपा वेणमन उसे फाड़ने का ताकत चाहिए री बाराबा शखेरे खराबा रूबलला मा शखना रामधन रगदले यत्नगिल ओंडो निन्ते जीवति कीरान यत्नगिल ओंडो निन्ते जीवति कीरान क्या तुम्हारे पास कोई चीज है जिसे तुम्हें फाड़ना है ഒന്ന് ചെക്ക് ചെയ്തേ एक बार चेक कर ले നമ്മൾ പലപ്പോഴും ഓപ്പർച്യൂണിറ്റിക്ക് വേണ്ടി വെയിറ്റ് ചെയ്യ ഹം കൈ ബാർ ഹം മോക്കോ കി ഖോജ് മേ ഹം മുമ്പ് ഗോലിയാത്ത് വരുന്നത് നോക്കി നിൽക്കിയ ഹമാരെ സാമനെ ഗോലിയാത്ത് കി ആനെ കോ ദേഖ് കർ ഖഡേ പക്ഷേ അതിനെ മുമ്പ് ലേക്കിൻ ഉസ്സേ പെഹലെ ഒന്ന് നോക്ക സ്വന്ത ജീവിതത്തിൽ അപ്നേ ജീവൻ കോ ദേഖ് ലോ എന്തെങ്കിലും കീറാൻ ബാക്കി കിടപ്പുണ്ടെങ്കിൽ കുച്ച് ഫാഡ്നെ കേ ലിയേ ബാക്കി ബച്ചാ ഹേ തോ ഹല്ലേലൂയ ഹല്ലേലൂയ ഫാഡ് ലോ കീറിക്കോ ഉസ്സേ ഫാഡ് ലോ क्या कुछ है कोई भी मंडल में पिशाच शैतान ने बंधन करके बांध के रखा हुआ क्या कोई चीजें हैं भौतिक मंडल आपके भौतिक क्षेत्र में है आरोग्य मंडल क्या आपके आरोग्य के क्षेत्र में है ट्रेनिंग है तो वो आपका एक ट्रेनिंग है ट्रेनिंग है वो आपके एक शिक्षण है उसे फाड़ना चालू कर दे उसे फाड़ना चालू कर दे ये मेरा रुकावट वोरे आरू प्रार्थिचल्ला कोई और प्रार्थना करके नहीं नामते कीरान बोगिया मैं खुद यीशु के नाम से यीशु कृष्ण नामते कीरान बोगिया यीशु के नाम से मैं फाड़ने जा रहा हूं ओ हालेलुया यस लॉर्ड री बाराबा शेखेरे
उसे फाड़े എനിക്ക് നിങ്ങളെ ഓരോരുത്തരെ വിളിച്ച് ദൂത് പറയണമെന്നുണ്ട് മുജേ ഏക ഏക നാം ലേക്കർ വാണി കേനാ ഓരോരുത്തരെ പേര് വിളിച്ച് ദൂത് പറയണം ഏക ഏക നാം ലേക്കർ വാണി കേനെ കേ ലിയേ അല്ലേ നിങ്ങളുടെ ഓരോരുത്തരുടെ വിഷയങ്ങൾ അറിയാം ക്യോങ്കി മേ ആപ്കേ ഏക ഏക ജൻ കേ വിഷയ കോ ജാൻതാ ഹൂ ദൈവാത്മാ വറയിയാ ഹോയ് ആത്മാ കേ രഹാ ഹൈ സഹോദര സഹോദരി അതിനെ ഒന്ന് കീറ ഭായി ബഹൻ ഉസെ ഫാടനാ ചാലു കരേ ഉസ്കേ ഫാടേ ലഗേ റെഡി ആണോ ക്യാ ആപ് തയ്യാർ ഹൈ റെഡി ആണോ ക്യാ ആപ് തയ്യാർ ഹൈ മേരെ കാലിൽ ഇരുന്ന് ഒന്ന് കീറാൻ റെഡി ആണോ ഉസെ ഫാടനേ കോ ക്യാ ആപ് തയ്യാർ ഹൈ ഒന്ന് കീറാൻ റെഡി ആണെങ്കിൽ ഉസെ ഫാടനേ കോ ആപ് തയ്യാർ ഹൈ തോ रानी सिस्टर परिशुद्ध आत्मा दूध बरगया रानी आंटी से निंदे വീട്ടിൽ കീറാനുള്ളത് ഇഷ്ടം പോലെ ഉണ്ട് ശാബാശ് നിന്നെ കീറാൻ റെഡിയാണെങ്കിൽ നാളെയുടെ നാളുകളിൽ അനേകരുടെ വിഷയത്തെ പരിഹരിക്കാൻ ഞാൻ നിന്നെ നിർത്തുമെന്ന് പരിശുദ്ധ ആത്മാ ദൂധ ബരഗയാ കീറാൻ റെഡിയാണോ आपके घर पे आप जो फाड़ कर सीखते हैं आपके घर पे आप जो शत्रु को हराते हैं स्वर्ग तले दैवम कल पर स्वर्ग स्टेज में खड़ा करा के करने वाला है आराधना करे शक्त में आराधना करे आराधना करे प्राविचो खराबा शेख है रे प्राप्त करे री खराबा शेख है रे डैम अंगोट तोड़ने उठी गई ना जब डैम खुल जाती है अंगना वाला वेलना था किस प्रवाह से प्रवाहाती है वेली वेव बोलेंगे वेली एक बहुत बड़ा लहर के समान आती है तिरमाना बोलेंगे वेली एक लहरों के समान आती है हालेलुया खराबा शेखेरे अगले आयतों में लिखा है ദൈവത്തിന്റെ ശ്വാസം ഊതി പായിക്കുന്ന ഒരു വലിയ ബാഡ് ഒരു വലിയ പ്രളയം പോലെ വരാൻ പോവുകയാ പരമേശ്വർ का श्वास को जब फूंक कर जैसे बहाया जाता है वैसा एक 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 बाढ़ का पानी फ्लड के समान बाढ़ के समान श्वासम परमेश्वर का श्वास ദൈവത്തിന്റെ ശ്വാസത്തിന് നമ്മൾ വിളിക്കുന്ന പേര് എന്തുവാ പരമേശ്വർ के श्वास को हम क्या कहते വിളിച്ചു പറഞ്ഞാട്ടെ പരിശുദ്ധാത്മാവ് എന്താ പവിത്രാത്മാ പരിശുദ്ധാത്മാവ് പവിത്രാത്മാ പരിശുദ്ധാത്മാവ് ഊതാൻ പോവാണ് പവിത്രാത്മാ ഫൂക്കനേ ജാ റഹീ ഹൈ പരിശുദ്ധാത്മാവിനെ സഭയ്ക്കകത്ത് ഊതാൻ പോവുകയാണ് പവിത്രാത്മാ കലീസിയക്കേ അന്ദർ ഫൂക്കനേ ജാ റഹീ ഹൈ ഇന്നലെ രാത്രി നമ്മൾ കേട്ടു सकल चढ़ आत्मा पकड़ा पोगियाँ अंतिम दिनों में सारी जाति के ऊपर मैं मेरी आत्मा को उंडे लूंगा योएल प्रवचन पुस्तक में पढ़िया योएल भविष्यवक्ता किताब में लिखा है अन्नालगलिल उस दिनों में सकल चढ़ सारी जाति सकल चढ़ सारे लोगों को आत्मा पकड़ा मैं मेरी आत्मा को उंडे लूंगा പരിശുദ്ധാത്മാവ് പവിത്രാത്മാ കെട്ടി നിന്ന വെള്ളം തുറന്നു വിടുന്നത് പോലെ ബാന്ത് കർ റഖാ ഹുവാ പാനി കോ ഖോൽ കേ ദേതാ ഹൈ ഉസ് പ്രകാർ സേ ഊതി പായിക്കുന്ന ഒരു നദിയെ പോലെ ഫൂക് കർ ഉസേ ഭേജ്നേ വാല ഏക് നദീ കേ സമാൻ ഒന്ന് മൂവ് ചെയ്യാൻ പോവുകയാ ഓ മൂവ് കർനേ വാല ഹൈ आपको अब इस वक्त प्रार्थना करना है ये वचन यहाँ पर प्रकट हुआ इसलिए ये इस मीटिंग में अटेंड करने वालों का हर एक लोग का वादा है ये मैं एक रहस्य बात कर देता हूँ कैसे छुटकारा को प्राप्त किया जा सकता है रहस्य बता कर देता हूं शत्रु बंधी सालों से शैतान ने बांध कर रखा है ना उसे बांध कर रखा है ना पट्टण की अंदर ये अगर खुलना है तो क्या करना है आपके हाथ पे खींचेंगे तो वो नहीं टूटेगा क्योंकि आप जो फाइट करते हैं नॉट अगेंस्ट
flesh. वो हम शारीरिक तौर से नहीं युद्ध करते हैं. ശരീരത്തിലുള്ളവരോടല്ല യുദ്ധം ചെയ്യുന്നത്. हम शारीरिक तौर से नहीं युद्ध करते. muscle power മതി. उसके तो muscle power ही काफी है. You are not fighting against. Hallelujah. Flesh. Hallelujah. आप मांस और लहू के विरुद्ध में युद्ध नहीं करते हैं. युद्ध ചെയ്യുന്നത്. आप किससे युद्ध करते हो? പറയുന്നു. वचन कहता है. സ്വർഗ്ഗങ്ങളിലെ ദുഷ്ടാത്മ സേനയുമായിട്ട്. സ്വർഗ്ഗീയ के ദുഷ്ടാത്മ സേനാ के साथ. അവിടെ ജയം വേണമെങ്കിൽ. അവിടെ വിക്ടറി വേണമെങ്കിൽ. यदि वहां पर जीत चाहिए तो. നമ്മുടെ ബലം കൊണ്ട് പറ്റത്തില്ല. हमारे बल से नहीं हो सकता. ഏത് ബലം വേണം? कौन सा बल चाहिए? അന്ധകാരങ്ങളെ തോൽപ്പിക്കുന്ന. അന്ധകാരോ കോ ഹരാനേ വാലാ. സൈന്യത്തിന്റെ ശക്തിയല്ല. സേനാ കേ ശക്തി സേ നഹീ. ഓ ഹല്ലേലൂയ ഹല്ലേലൂയ. നമ്മുടെ ശക്തിയല്ല. ഹമാരി ശക്തി സേ. യഹോവയുടെ ആത്മാവിന്റെ ശക്തി. യഹോവ കി ആത്മാ കി ശക്തി. പരിശുദ്ധ ആത്മാവിന്റെ ശക്തി. പരിശുദ്ധ ആത്മാ കി ശക്തി. ഓ തള്ളി പായിച്ചുകൊണ്ട്. വോ ബഹുതി കാഫി തേജി കേ. जैसे डैम खुलती है वैसा हालेलुया यहोवेड़े काट ऊदि पाइकनद बोले परमेश्वर की हवा जैसे परिशुद्ध आत्मा इधर मूव उस प्रचंड हवा के समान पवित्र आत्मा की एक उपचार जीवदतिल उंडाया आपके जीवन में जब प्रकट होगा परिशुद्ध आत्मा इधर मूव पवित्र आत्मा की जल कुरबतनगत उंडाया जब आपके जीवन में प्रकट होगा पिशाच कटीद पोटा बोगिया शैतान ने जो बांध के रखा है वो खुल जाएगा यू नो द सीक्रेट ये आप क्या जानते हो रहस्य को यू नो द सीक्रेट क्या आप उस रहस्य को जानते हो कैसा छुड़ाया जाता है होली स्पिरिट टू मूव इन योर लाइफ पवित्र आत्मा को आपके जीवन के हर मंडल पे चलने की अनुमति दे दे चाइल्ड इफ यू आर लुकिंग फॉर अ ब्रेक थ्रू क्या आप एक ब्रेक थ्रू के इंतजार में है अलाउ होली स्पिरिट टू मूव इन योर लाइफ पवित्र आत्मा को आपके जीवन के अंदर चलने की अनुमति दे दे होली स्पिरिट टू मूव इनसाइड योर फैमिली पवित्र आत्मा को आपके परिवार के अंदर चलने की अनुमति दे दे द पावर ऑफ द होली गॉस्ट पवित्र आत्मा की सामर्थ കർത്താവിന്റെ ശക്തി ഇറങ്ങി കഴിഞ്ഞാൽ जब परमेश्वर की सामर्थ उतर जाएगा ഓടിയത നുകമി ലഗതോ ആമേൻ ऐसा कोई जुआ नहीं जो तोड़ा नहीं जाता തകരാത കോട്ടയി ലഗതോ ऐसा कोई गढ़ नहीं जो नाश नहीं किया जा सकता യേശുവിന്റെ ശക്തി ഇറങ്ങിയാൽ യേശുവിന്റെ സാമർത്ഥ്യം ഉയർ जाए മുളിച്ചു വളഞ്ഞട്ടെ ചില്ലാ കർ കഹേ ഓടിയത നുകമി ല ऐसा कोई जुआ नहीं जो തോടാ നഹീ ജാതാ യേശുവിന്റെ ശക്തി ഇറങ്ങിയാൽ യേശുവിന്റെ സാമർത്ഥ്യം നിക തകരാത കോട്ടകളില്ല ऐसा कोई गढ़ नहीं जो टूटा ऐसा कोई गढ़ नहीं जो टूटा नहीं जाता ऐसा कोई बंध नहीं जो खोला नहीं जा सकता ऐसा कोई बंध नहीं जो खोला नहीं जा सकता काराग्रहतिल फिलिपियन काराग्रहतिल फिलिपी काराग्रह के अंदर आराधनेड़ नडविल आराधना के बीच में इरंगी वंदतु बोले जिस प्रकार से उतर आया था प्रार्थना मुरिकगत वैसे आपकी प्रार्थना के कमरे में दैवत्वने काटो नरंगिया परमेश्वर की हवा यदि उतर जाए परिशुद्ध आत्माविंदे आ आ आ प्रलयमन उंडाया पवित्र आत्मा की वो प्रलय यदि आपकी प्रार्थना के कमरा में उतर जाए बंधनंग अड़िया पोगिया वो बंधन खुलने वाली है जब प्रार्थना मुर के अम्मा शेकेला लाभ शेल का मना अड़िया पोगिया बाबा खुलने वाली है बाबा शेके अड़िया पोगिया बाबा खुलने वाली है अड़िया पोगिया खुलने वाली है स्पॉटल ही लागम पोगिया स्पॉट में चंगाई होने वाला है इसी वक्त चंगा होने वाली है ही लागम पोगिया उसी वक्त चंगा होने वाली है उसी वक्त खराबा शेकेने रामदाने ओ रबा शेके हालेलुया കുറച്ച് ദിവസങ്ങൾക്ക് മുമ്പ് കുറച്ച് സാലോ പെഹലെ കുറച്ച് ദിവസങ്ങൾ കുറച്ച് ദിനോ പെഹലെ നമ്മുടെ ചാനലിൽ ഒരു ഷാജി ആന്റണി എന്ന് പറഞ്ഞ ഒരു ദൈവദാസൻ വന്ന് സാക്ഷ്യം പറഞ്ഞു ഹമാരേ ചാനൽ മേ ഷാജി ആന്റണി നാമക ഏക വ്യക്തി നെ ആകർ ഗവാഹി ദിയാ ആ ദൈവദാസൻ സാക്ഷ്യം പറഞ്ഞപ്പോൾ ഉസ് ദൈവദാസ് നെ ജബ് ഗവാഹി ദിയാ റെക്കോർഡിംഗ് ചാലു ഥാ പക്ഷേ ഭയങ്കര ദൈവശാന്തി ഞാൻ അനുഭവിച്ചു ബട്ട് ബഹുത് പരമേശ്വർ കി ഉപസ്ഥിതി കോ മൈനെ മഹ്സൂസ് കിയാ ഐ വാസ് ഐ നോ ഇൻവോൾവ്ഡ് ഇൻ ദ റെക്കോർഡിംഗ് ലൈവ് നഹീ ത റെക്കോർഡിംഗ് ഥാ റെക്കോർഡിംഗ് നമ്മൾ കൺസേൺഡ് ആ റെക്കോർഡിംഗ് ആയതുകൊണ്ട് റെക്കോർഡിംഗ് മേ ഹം വലിയ ദൈവശാന്തി ഞാൻ അനുഭവിച്ചു ഉസ് ദിൻ ബഹുത് പരമേശ്വർ കി സാന്നിധ്യ കോ മഹ്സൂസ് കിയാ അദ്ദേഹം പറഞ്ഞു ഉസ്നെ കഹാ അദ്ദേഹം സ്ട്രോക്ക് വന്ന് മുഴുവൻ തളന്നു ഒരു സൈഡെല്ലാം മുഴുവൻ തളന്നു കിടക്കുകയാണ് ഉൻകോ സ്ട്രോക്ക് പാരലൈസിസ് ഹോക്കർ പൂരി തോർ സേ വോ പാരലൈസ്ഡ് ഹോ ഗയേ തേ ഫീഡ് ചെയ്യുന്നത് മൂക്കിലൂടെ ട്യൂബ് ഇട്ട ലിക്വിഡ് ഫീഡിംഗ് നാക്ക് സേ ജോ ഹേ വോ ഫീഡിംഗ് ഖാനാ ദിയാ ജാതാ ഥാ വോ അനങ്ങാൻ ഒക്കത്തില്ല സംസാരിക്കാൻ ഒക്കത്തില്ല വോ ബാത് നഹീ കർ സക്തേ തേ വോ ഹിൽ നഹീ സക്തേ തേ ലേക്കിൻ അകത്ത് ബോധമുണ്ട് ലേക്കിൻ അന്ദർ ജോ ഹേ വോ ഉൻകോ വോ വാക്ക് പറയാൻ ഒക്കത്തില്ല സമജ്താ ഹേ വോ എക്സ്പ്രഷൻ നടത്താൻ ഒക്കത്തില്ല വോ ഹാത് പേർ കോ ഹിലാ നഹീ സക്തേ നാ കുച്ച് എക്സ്പ്രഷൻ ദേ സക്തേ ഹേ ഭാര്യ വന്നിട്ട് പറഞ്ഞു പത്നി നേ ആകർ കഹാ നമുക്ക് ഒരു 3 ദിവസം ഉപസിക്കാം
ले क्या हम तीन दिन उपवास प्रार्थना कर ले यस या नो वो कह नहीं सकता था लेकिन चेहरे पे एक प्रकाश पत्नी ने कहा कि तुम्हारा चेहरा का देखकर मैं समझ गई कि तुम मुझसे सहमत हो तीन दिन दोनों ने उपवास किया एक ड्रॉप पानी भी उस ट्यूब के अंदर से नहीं दिया तीसरे दिन भार्या वन पत्नी ने आकर आराधिकिया उसके कटिया पर बैठ कर आराधना करने लगी अन्य भाषा में आराधना दास ने क्या कहा कल्याण मैं इसे शादी करके इतना साल हुआ आज तक मैंने इसको ऐसे आराधना करते नहीं देखा मुझे लगा कि मेरी कटिया जो है वो दो करके टूट जाएगा जब तेरे लिए प्रार्थना करने के लिए कोई और नहीं रहेगा मैं तेरे हाथों से तेरी जीत लाना है जब कोई तेरे युद्ध करने के लिए नहीं रहेगा तेरे विषय को लेकर तू घुटना टेक और तू कह रहे कि मैं जय को लेकर उठूंगा मैं आत्मा में युद्धों को लड़ूंगा क्या आप सुन रहे हो टूटे फिर भी आप ताकत से सामर्थ से आराधना करें यदि विषय तेरा बड़ा है अंगन आराधी छोड़ तो वैसा आराधना भी करना विषय यदि विषय बड़ा है तो यदि विषय तुम्हारा बड़ा है आराधी छोड़ तो उतना बड़ा ही आराधना लिमिट चाहिए रहता है सीमित ना लिमिट चाहिए रहता है सीमित ना करे कीरानुला विषय वेलुदुंडो जो तुझे फाड़ने की विषय अगर बड़ी है सामर्थ के साथ युद्ध क्या आपको फाड़ने की वस्तु बड़ी है तो आप आराधना करके देखे बाकी आराधी आराधी चाल बाकी लोग जैसे आराधना करते तू वैसे भी आराधना करेगा तो जीवित काल मुझे तो आपका जीवन भर आप वैसे ही रहे शेखेरे लेकिन जिसे तुझे फाड़ना है उसे देख कर यदि तू आराधना करे शेखेरे जिसे फाड़ना है उसे देख कर तू आराधना करे उसके फाटने तक यदि आराधना करे सियोन की पुत्री तेरी बंधनों को झाड़ कर फेंक दे तेरी बंधनों को छिटका कर उसे दे रबा तेरी बंधनों को तू खोल दे आराधना कुड़े तैयार क्या आराधना करने को तैयार है आराधी चाल मिलने के लिए कोई भी आराधना करे चाहे चाल मिलने के लिए कोई भी प्रार्थना करे चाहे क्या तेरा विषय बड़ा है तो कोड़िया तुंगी के नहीं तो कोड़िया तुंगी के क्या तू प्रार्थना करने लगे चर्चिला पास्टर अत्र आराधिक कलीसिया का पास्टर उतना आराधना नहीं करता होगा क्योंकि पास्टर को उतना ही दर्द है क्यों आपका दर्द के उतना आपका दर्द के पासमान को हो सकता है थोड़ा हो सकता है लेकिन आपके उतना दर्द नहीं होगा क्या होगा नहीं पास्टर आराधी चाल मिलेंगे पास्टर आराधना करे चाहे न करे आराधी जय मरुतोण आप आराधना करके जय को प्राप्त कर ले ദാവീദ് കെ ബാരേ മേ കേത്ത ഹൈ അവൻ കാട്ടിൽ കുട്ടി നഷ്ടപ്പെട്ട കരടിയെ പോലെ കേട്ടോ കാട്ടിൽ കുട്ടി നഷ്ടപ്പെട്ട കരടിയെ പോലെ ജംഗൽ മേ അപ്ന ബച്ചാ കോ ഖോയാ ഹുവാ ഉസ് ഭാലൂ കേ സമാൻ ഹൈ കാട്ടിൽ കുട്ടി പോയ കരടി എന്ത് ചെയ്യുന്നറിയോ ജോ ജംഗൽ മേ ഖോയാ ഹുവാ ബച്ചാ ക്യാ കരേഗാ ആടും മർജു വകും वो जंगल को पूरा हिला देगा छोड़ के नहीं देगा वो वैसा वाले बनना है जीवन आपके जीवन में एक नष्ट शैतान क्या तू शांति से कैसे सो सकता है उद्ध करने के लिए युद्धों को करने के लिए किसी चीज को तू फाड़ो आप उसे आत्मा में उसे धूम मचा दो उसे फाड़ दो अब नींव को हिला दो
आज से युद्ध करने जा रहा हूँ। मानसिक शक्ति पचतिल्ल, मानसिक शक्ति से वो नहीं संभव है। लेकिन क्या चाहिए? പരിശുദ്ധാത്മാവിന്റെ വലിയ ഒരു കവിഞ്ഞൊഴുക്ക് ഉണ്ടാകണം। പവിത്രാത്മാ കാ ഏക് ബഹുത് ബഡ പ്രവാഹ് ആപ്കേ ജീവൻ മേ ഹോനാ ചാഹിയേ। കുഞ്ഞുങ്ങളെ ഞാൻ നിങ്ങളോട് എല്ലാവരോടും പറയും। ബച്ചോ മേ ആപ് സബ്സേ കേനാ ചാഹതാ ഹൂ। നിങ്ങളുടെ ജീവിതത്തിന്റെ സക്സസ് സീക്രട്ട്, ആപ്കേ ജീവൻ കാ വിജയ കാ സീക്രട്ട് നിങ്ങളുടെ വിദ്യാഭ്യാസം അല്ല, ആപ്കേ പഠായി നഹീ ഹേ। നിങ്ങളുടെ കഴിവല്ല, നിങ്ങളുടെ കഴിവല്ല, ആപ്കേ യോഗ്യതാ നഹീ ഹേ। നിങ്ങളുടെ മേൽ നിറയുന്ന പരിശുദ്ധാത്മാവാണ്, ആപ്കേ ഊപർ ഭർനെ വാല പവിത്രാത്മാ കീ സാമർത്ഥ ഹേ। ഹല്ലേലൂയ ബാബാ ശേഖേ രേ യെസ് ലോർഡ്। Holy Spirit, परिशुद्धात्मा वह पवित्रात्मा और imagination अल्लाह एक सांकल्पिक नहीं है। आना मकड़े क्या है, ऐसा है क्या? Let me ask you that question। मैं आपसे पूछना चाहता हूँ। निंगल अनुभव की तो परिशुद्धात्मा नंगे तोने लानो। क्या आप जो अनुभव करते पवित्रात्मा किस्सा मत क्या आपके लिए सांकल्पिक है? നിങ്ങൾ അനുഭവിക്കുന്ന പരിശുദ്ധ പരിശുദ്ധാത്മാ നിങ്ങൾ തോന്നലാണോ? क्या आप जो अनुभव करते पवित्रात्मा क्या आपके लिए एक सांकल्पिक है? നിങ്ങൾ എത്ര പേർ പരിശുദ്ധാത്മാ നെ റിയലി അനുഭവിക്കുന്നു? कितने लोग उस पवित्रात्मा को हकीकत में वास्तव में अनुभव करते हैं? If you really feel the presence of Holy Spirit, यदि आप वास्तव में पवित्रात्मा की सामर्थ्य को महसूस करते हो, My God, Hallelujah, परिशुद्धात्मा वह नमक इमेजिनेशन अल्ल, पवित्रात्मा हमारे लिए एक सांकल्पिक so real for us, वो वास्तव है। When Holy Spirit become real for you, जब पवित्रात्मा आपके लिए वास्तव बन जाएगी। When God become moreover a story and He become a real for you, परमेश्वर जब आपके लिए कहानी से बढ़कर आपके जब हकीकत वास्तव बन जाएगी, your life will never be the same again, आपका जीवन फिर वैसे की वैसा नहीं रह जाएगा। Hallelujah, परिशुद्धात्मा की शक्ति, पवित्रात्मा की सामर्थ्य। എങ്ങനെയുള്ള ശക്തിയാണ് അറിയാമോ? कैसे सामर्थ्य है वो जानते हो? വെള്ളം ഊതി പായിക്കുന്നത് പോലെ, पानी को फूंक कर जैसा वो प्रवाह से बहती है, ഒരു ഫ്ലഡ് ഗേറ്റ് തുറന്നത് പോലെ, एक बाढ़ का जब एक द्वार खुल जाती है, പരിശുദ്ധാത്മാവ് നമ്മുടെ മേൽ ഇറങ്ങി വരണം। പവിത്രാത്മാ കി സാമർത്ഥ് ഹം പർ ഉതരാനാ ഹേ। അങ്ങനെ ഇറങ്ങി വന്നു കഴിഞ്ഞാൽ, यदि ऐसा आए तो, പരിശുദ്ധാത്മാവിന്റെ വലിയൊരു മൂ ഉണ്ടായി കഴിഞ്ഞാൽ, പവിത്രാത്മാ കി ബഹുത് ബഡ ചലൻ यदि हमारे जीवन में होने लगे, എന്തൊരു വ്യത്യാസം വരാൻ പോകുന്നു, क्या फर्क हमारे जीवन में आएगी? भयंकर व्यत्यास वरुम, बहुत बड़ी बदलाव आएगी। यू विल नेवर बी द सेम पर्सन, आप फिर पहले जैसे नहीं रहोगे। यू विल इजीली ब्रेक, हालेलुया, एवरी शैकल्स, எல்லா பந்தனங்களையும் சுகமாயிட்டு நீங்கள் பொட்டிக்கும். சாரி பந்தனோ கோ ஆப் ஆசானி சே தோட் சக்தே ஹோ. பிசாஜின பத்ததி நின்ன தொடும்படே பொட்டுமனு. ஆமென். ஷைத்தான் கி தாக்கத் ஜைசா இது சுவேகா வோ டூட் ஜாயேகா. அபிஷேகம் உள்ள சிம்சோனை நஷ்டப்படுத்திய சிம்சோனை நீங்கள் கண்டிட்டுண்டல்லே? ஆப் சிம்சோன் கோ ஜப் அபிஷேக் தா ஆர் ஜப் நஷ்ட் ஹோ யா தோனோ ஆப் ஜான்தே ஹோ? அபிஷேகம் உள்ள சிம்சோன் மேல். ஜப் சிம்சோன் கே ஊபர் அபிஷேக் தா. ஹalleluya எந்த பந்தனம் வந்தாலும். குச் பி பந்தன் க்யூ நா ஜாயே? ഈ കണ്ട ക്ഷണം പോലെ അത് പൊട്ടി മാറുകയാ ചെയ്തു. വോ അഗ്നി കേ സമാൻ വോ ഉസേ ഫട്ട് ജാതാ താ. ശിംശോനെ മുട്ടി കഴിഞ്ഞാൽ, അഗ ശിംശോൻ കോ ഛൂ ലേ കയർ വോ റസ്സി തീ കത്തിയതു പോലെ ചാരമായി. ജേസേ വോ അഗ്നി ലഗ്തി ഹേ വേസാ വോ രാഖ് ബൻ ജായേഗാ. ശിംശോനെ തൊട്ട് കഴിഞ്ഞാൽ, ശിംശോൻ കോ ഛൂ ലേ ഈ ബന്ധനം കത്തി ചാമ്പലായി പോവാ. ഈ ബന്ധം ജൽകർ രാഖ് ഹോ ജാതി ഹേ. വിശ്വസിക്കാൻ പറ്റോ? ക്യാ ആപ് വിശ്വാസ് കർ സക്തെ ഹോ? നിങ്ങക്കെതിരെ എന്തൊക്കെ ബന്ധനം ഒരുക്കിക്കോ? ആപ്കേ വിരുദ്ധ് മേ കിത്നി ഭി ബന്ധൻ ബാന്ധ്നേ ദോ. നിങ്ങളെ ഒരു അഭിഷേകം ഉണ്ടെങ്കിൽ, ആപ്കേ ഊപ്പർ യദി ക അഭിഷേക് ഹേ ദോ, നിങ്ങൾ തൊടാൻ പറ്റതില്ല, ആപ്കോ ഛൂ നഹീ സക്താ, അത് കത്തി ചാമ്പലാകുമെന്ന്, വോ ജൽകർ രാഖ് ഹോ ജായേഗി, നിന്നെ ബന്ധിക്കാൻ പറ്റതില്ലെന്ന്, തുജെ ബാന്ധ് കർ നഹീ രഖ് സക്താ. ഓ തബാഷ്, ഇനി ഇപ്പോൾ എന്താ ബന്ധിച്ചിരിക്കുന്നതിന്റെ കാരണം? ഫിർ അബി ക്യൂ ബന്ധാ ഹുവാ ഹേ? അഭിഷേകത്തിന്റെ കുറവാ, पवित्रात्मा की अभिषेक की कमी है। मैं इन्हें पढ़ने ले बैठा है। मैंने कल कहा था। हमारे चरिया ले टॉर्च सेल, चरिया बैटरी। यदि हमारे टॉर्च की बैटरी यदि छोटी हो, अदनात तो पावर है ले। उसके अंदर भी पावर तो है। यासे और बल्ब का कत्तू। एक बल्ब छोटी मोटी तो जल जाएगी। पर शायद नेगेटिव पॉजिटिव टर्मिनल में निकलेंगे ना बड़ी चंद को शॉक अड़ी क्यों? उसके नेगेटिव और पॉजिटिव में यदि आप हाथ रखोगे, क्या आपको शॉक लगेगा? कुछ भी लगेगा नहीं। और नंबर टिटिला। ऐंदा करना। क्या कारण है? क्योंकि उसकी ताकत उतनी ही है। क्या ताकत है? है। लेकिन शौक मारने जैसा ताकत तो है। हम में से कई विश्वासियां तो ऐसे ही है।
पावर है क्या? आत्मा है, आत्मा है तो है। जब शैतान हमें छुएगा और कहेगा कि अरे कुछ नहीं है इसमें, उतना ताकत तो है नहीं, शैतान तुझे छू कर कहेगा अभिषेक तो है लेकिन छोटी मोटी बल्ब जलाने जैसा ताकत ही है। लेकिन कुछ परमेश्वर के बच्चों को शैतान हाथ छू कर वो हाथ को कांपने लगेगा क्योंकि वो छू नहीं सकता, क्योंकि 11 केवी है, 110 केवी है, वो पावर जो है वो बढ़ रही है। अभिषेक एक ऐसा अभिषेक अभी वो शाहजी एंटनी पास्टर जो है वो खटिया पर पड़े हैं और जो उनकी पत्नी है वो अभिषेक से आराधना कर रही है, बात नहीं कर सकते, लेकिन अंदर से कहा, मन में कहा, मैं चंगा हो गया, मैं चलने जा रहा हूँ, मैं चंगा हो गया, मैं उठने जा रहा हूँ, मैं चंगा हो गया, मैं उठने जा रहा हूँ। जब 10-12 बार कह चुका तो उसका मुंह खुल गया, शब्द मुंह से आवाज आने लगी, मैं चंगा हो गया, मैं चलने जा रहा हूँ। 2 मिनट के बाद वो उठ कर बैठ गया। आमेन, हालेलुया, हालेलुया, आमेन। എന്റെ വിശ്വാസം ഒത്തിരി അങ്ങ് വർദ്ധിച്ചു, മേരാ വിശ്വാസ് ബഹുത് ബഡ് ഗയാ। ഞാൻ പറഞ്ഞു കർത്താവ് എന്നെ സൗഖ്യമാക്കും, മേനെ കഹാ പരമേശ്വർ മുജേ ഭി ചംഗാ കർ, സൗഖ്യമാക്കും, मैं चंगा होऊंगा, जीवन ने विडुविकु, परमेश्वर मुझे छुड़ाएगा। चल നാളുകളായിട്ട് എൻ്റെ ശരീരത്തിൽ ഒരു അസ്വസ്ഥത ഉണ്ട്, कुछ सालों से शरीर में एक परेशानी होता है, പല രീതിയിൽ അതിങ്ങനെ ബോദർ ചെയ്തുകൊണ്ടിരിക്കുകയാണ്, नहीं जानता क्या नाम देना चाहिए, वो कई तौर से उसे परेशान कर रहा था। लेफ्ट കണ്ണിനെ, लेफ्ट आंखों में, लेफ्ट नोस्ट्रिल ने, लेफ्ट नोस्ट्रिल पे ഇനി ചിലപ്പോൾ ഇങ്ങനെ ഫീൽ ചെയ്യും, ഇവിടെ ഇങ്ങനെ മരവിച്ചു പോയതായിട്ട്, ऐसा लगता है पासवान को कि कभी ये पूरा ये नंब हो गया है। एक बार मैंने आंख की डॉक्टर को लेकर दिखाया, कहीं डॉक्टर को दिखाया, तो मैंने पूछा क्या ये चंगा ही नहीं हो सकता। जब उस दिन मैं बीमार था, जब मैं उस दिन बीमार था, मैंने पूछा कि परमेश्वर इसका छुटकारा क्या है। परमेश्वर ने कहा कि मत्ती 8:3-4। हालेलुया, കർത്താവിനോട് പറഞ്ഞു, പരമേശ്വരൻ മുജ്സെ കഹാ, അന്ന് പറഞ്ഞു, ഉസ് ദിൻ കഹാ, എനിക്ക് മനസ്സുണ്ട് സൗഖ്യമാകുക, മുജേ ഇച്ഛ ഹേ കി തുജെ ചംഗാ കരേ, യേശുവിനെ നിങ്ങളെ സൗഖ്യമാക്കാൻ മനസ്സുണ്ട്, യേശു ആപ്കോ ചംഗാ കർന ചാത്ത ഹേ, ഞാൻ പഠിച്ചൊരു പാഠം, മേനെ ജോ സീഖാ, മേലാ ചന്ദ് കർത്താവിനെ അടുക്ക പറയല്ല, ജാകി യേശു സേ കേന മത്, കർത്താവ് നിന്റെ ഹിതമാണെങ്കിൽ എന്നെ സൗഖ്യമാക്കാൻ, കി തേരി ഇച്ഛ ഹേ തുമേ കോ ചംഗാ കർ, നമ്മൾ തന്നെ രോഗത്തെ അങ്ങ് സ്വീകരിക്കുക, ഹം ഹി ബിമാർ കോ സ്വീകാർ കർ, നിങ്ങൾ പറയണം യേശു നിനക്ക് മനസ്സുണ്ട്, ആപ്കോ കേന കി പരമേശ്വർ തു ചാത്ത ഹേ വോ മേ ജാൻതാ ഹൂ കി തു ചാത്ത ഹേ। यीशु क्या पूछ रहा है, क्या तुझे इच्छा है, मैं चाहता हूँ। സുവിശേഷങ്ങൾ 4 എണ്ണം ഉണ്ട് കേട്ടോ, 4 സുസമാചാര ഹേ, 4 സുവിശേഷത്തിലും 4 സുസമാചാര ഒരു പ്രാവശ്യം പോലും ഞാൻ കണ്ടില്ല, ഏക് ബാർ ഭി മേനെ യേ നഹീ ദേഖാ, ആരെങ്കിലും സൗഖ്യമാകാൻ യേശുവിന്റെ അടുക്കൽ വന്നിട്ട്, ഐസാ കോയി ഭി യേശു കേ പാസ് ആനേ കേ ബാദ്, യേശു അവരോട് പറഞ്ഞില്ല, യേശു നേ ഉൻസേ യേ നഹീ കഹാ, നിന്റെ ജീവിതത്തിൽ സൗഖ്യം എൻ്റെ പദ്ധതി അല്ല, തേരേ ജീവൻ കാ ചംഗൈ വോ മേരി യോജന നഹീ ഹേ, എൻ്റെ കൃപ നിനക്ക് തരാം വീട്ടിൽ പോയിക്കോളാം പറഞ്ഞു, മേരാ കൃപ കാഫീ തു ചലാ ജാ, ഐസാ കിസീ സേ നഹീ കഹാ, എനിക്ക് നീ എൻ്റെ കണ്ണി പെടാതാണോ, എഴുതിയിട്ടുണ്ടോ, അങ്ങനെ ഉണ്ടോ, ऐसा कभी नहीं किया कि उसे चंगाई नहीं किया, उसका मतलब क्या है, सौख्यम दैवत्तिन्टे हितमा, हमारी चंगाई वो परमेश्वर की इच्छा में है, फिर हम चंगाई क्यों नहीं कर सकते, क्यों उसका एक वजह है। आपके मन में वो आता है कि पौलुस ने कहा था ना कि तेरी मेरी कृपा तेरे लिए काफी है, हम चंगाई क्यों नहीं प्राप्त, क्योंकि हमने यीशु के किए हुए चमत्कारों को नहीं पकड़ते और पौलुस की बातों को पकड़ कर कहते हैं कि तेरा अनुग्रह मेरे लिए काफी है, और हम कहेंगे चंगाई नहीं चाहिए, अनुग्रह चाहिए, हाँ तो बस तो फिर चला जा। 100
കേസ് ഉണ്ടെങ്കിൽ വേദവസ്തുത്തിൽ ఏది సో బాతే ఏది పవిత్ర శాస్త్రమే తో 99 కేసు యేసు సౌఖ్యమాకి 99 కో పరమేశ్వర్ నే చంగాయి కియా వేదవసత్తు ఒట్టె కేసిల్ పౌలోసినోడు പറഞ്ഞു పవిత్ర శాస్త్రమే ఏక్ బాత్ మే పౌలోస్ నే కహా ఎంటర్ కమన్ నినకు మదియనే కి మేరే అనుగ్రహ తేరే నే కాఫీ హం బాకీ 99 ఉం విట్టిట హం బాకీ 99 కో బి చోడ్ కర్ వో ఏక్ బాత్ కో పకడ్ కర్ కేతే హం ఎంటర్ పిడికన్ కారణం నరియావో క్యూ హం ఉసే పకడ్ లేతే హం అత్ర విశ్వాసమే ఉల్లు క్యూకి హమే ఉత్ర హీ విశ్వాస హై తలవత్తు నిన్నట ప్రార్థించిట సౌఖ్యమాయిల్ల క్యూకి హం అప్నా సారీ తాకత్ लगाकर भी हम चंगा नहीं हुए। मैं आपके लिए प्रार्थना कर कर रहा हूं। आप चंगा नहीं हुए। मैं ये नहीं कहने को तैयार हूं कि मेरा अभिषेक कम है। मैं नया थियोलॉजी बनाऊंगा। कृपा मिल जाएगा तुमको। भाई यदि आपसे कहा है कि आपको अनुग्रह मिलेगा तो आप उसे प्राप्त कर ले। लेकिन जब तक परमेश्वर आपसे नहीं विश्वास की कमी से आपकी चंगाई को आप ही न रोक दे। हेलो कहो हालेलुया क्या आप सुन रहे हो पौलोस പാടുകളുടെ ആധിക്യം കൊണ്ട് ദൈവം എന്തു ചെയ്തെന്ന ആ ആ ഒരു അവസ്ഥ കൊടുത്തെന്ന അല്ലേ उसको प्रकाशन इतनी ज्यादा हो गया था कि उस वजह से उसको एक ऐसा परिस्थिति उसके जीवन में दिया പാടിന്റെ ആധിക്യമുള്ള ആരെങ്കിലും ഉണ്ട് കൈ ഒന്ന് മുക്കിക്കേ यहां पे ऐसा कोई है क्या जिसको उतनी सारी प्रकाशनें मिलती है നമുക്ക് വെളിപാടിന്റെ ആധിക്യം ഉണ്ട് हमें उतनी बड़ी बड़ी प्रकाशन तो नहीं मिलती നമുക്ക് ആർക്കെങ്കിലും വെളി എൻ്റെ പൊന്നു മക്കളെ ദൈവ മക്കളെ വെളിപാടിന്റെ ആധിക്യം എന്നൊക്കെ പറഞ്ഞാൽ എന്തുവാ प्रकाशन स्वर्गति पॉइंट वन्नोन हैले तीसरे स्वर्गलोक तक जाकर पौलुस आ चुका है നമ്മൾ ഒരു ഊഹവും ഒരു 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 അർത്ഥമില്ലാത്ത കുറേ വെളിപാടാ നമ്മൾ കാണുന്നത് हम तो छोटी मोटी सी और जिसका कोई अर्थ भी नहीं होता वैसा कुछ प्रकाशन हम कभी-कभार प्राप्त कर लेते हैं कुछ लोग दर्शन देखकर वो पास्टर लोग के पास में आते हैं पास्टर इसका मतलब क्या है भाई आपने क्या देखा वो एक धुंधला हुआ था धुंधला बादल जैसे था कुछ नहीं देखा एक धुंधला और कहते हैं कि प्रकाशन इतना ज्यादा की वजह से हम घमंड न कर ले ദൈവം തരുന്ന സൗഖ്യത്തെ നിങ്ങൾ തന്നെ സ്റ്റോപ്പ് ചെയ്യരുത് വിശ്വാസത്തെ വളരെ तो बिन मतलब का परमेश्वर जो आपको दे रहा है चंगाई को आप रोक के ना रखे क्या आप तैयार हैं ഇതിനകത്ത് സൗഖ്യം നൽകും इसके अंदर चंगाई प्रकट होगा अभी प्रकट होगा कल नहीं ഈ പകൽ ആരാധന തീരുന്നതിനു മുമ്പ് अभी आराधना के बीच में इसी वक्त चंगाई प्रकट होगा खराबा शब्दाय समय पर जब मुझे बीमार हुआ था മാത്യു ചാപ്റ്റർ 8 ൽ ദൈവനോട് സംസാരിച്ചു മത്തായി 8 സേ പരമേശ്വരനെ ബാത് കിയാ ഹല്ലേലൂയാ ഹല്ലേലൂയാ എനിക്ക് മനസ്സുണ്ട് സൗഖ്യമാകുക മേരി ഇച്ഛാ ഹേ കി തു ചംഗാ ഹോ ജായ ഷാജി ആന്റണി പാസ്റ്ററുടെ ഹല്ലേലൂയ മെസ്സേജ് കഴിഞ്ഞ ഉടനെ തന്നെ ഷാജി ആന്റണി പാസ്റ്റർ കാ മെസ്സേജ് ജൈസാ ഹി ഖതം ഹുവാ തുരന്ത് എനിക്ക് അടുത്തത് മോർണിംഗ് ടു റെക്കോർഡ് ചെയ്യണമായിരുന്നു മുജെ ഏക് മോർണിംഗ് ജൂ റെക്കോർഡ് കർനാ താ മോർണിംഗ് ടു റെക്കോർഡ് ചെയ്യാൻ തുടങ്ങിയപ്പോൾ ജബ് മേ മോർണിംഗ് ജൂ റെക്കോർഡ് കർ റഹാ താ ഞാൻ പറഞ്ഞു കർത്താവേ മേനേ കഹാ പരമേശ്വര നീ പറഞ്ഞില്ലേ സൗഖ്യമാകുമെന്ന് തുനേ കഹാ നാ ചംഗാ ഹോഗാ അങ്ങനെയാണെങ്കിൽ ഇതി ഐസാ ഹേ തോ എനിക്ക് ആ വാക്യം ഒന്നുകൂടി തരണം മുജെ വോ ആയത് ഏക് ബാർ ഓർ ദേനാ മത്തായി ചാപ്റ്റർ 8 ലെ വാക്യം മത്തായി ചാപ്റ്റർ 8 കാ ആയത് ഒരു പ്രാവശ്യം കൂടി ഏക് ബാർ ഓർ ഒന്നുകൂടി തരണം ഏക് ബാർ ഓർ ദേനാ ഞാൻ പറഞ്ഞു കർത്താവേ ഒന്നുകൂടി മേനേ കഹാ പരമേശ്വര ഏക് ബാർ ഓർ കേട്ടോ विश्वास को बढ़ाना है यह लेख जैसा ही मैंने बाइबल खोला मैथ्यू 8 अध्याय ही मुझे आगे मिला हालेलुया व्हाट इज द चांस व्हाट इज द प्रोबेबिलिटी टू हैपन इन दैट वे हालेलुया एंड अ चांस अंदवा अब चांस क्या है ഉണ്ടാകുമോ क्या है 1 आउट ऑफ मिलियन അല്ലെ എന്റെ ദൈവം എനിക്ക് വേണ്ടി 1 ഔട്ട് ഓഫ് മില്യണോ 1 ഔട്ട് ഓഫ് ബില്യണോ ആയി ചെയ്തത് ആമേൻ ഹല്ലേലൂയാ ഖുൽതേ ഹി വോ വചൻ മുജേ മിലാ ഹല്ലേലൂയാ ഹല്ലേലൂയാ ഞാൻ ഇന്ന് ഈ വാക്യം തന്നെ മോർണിംഗ് ഡ്യൂന് പറയാൻ പോകുക മെനേ കാ കി മേ യഹി വചൻ മോർണിംഗ് ഡ്യൂ മേ കഹൂംഗാ ആപ് സേ സുനാ ഹോഗാ മെസ്സേജ് പിന്നിൽ ഒരു വലിയ സ്റ്റോറി ഉണ്ട് ഉസ് മെസ്സേജ് കേ പീച്ചേ ബഹുത് ബഡി കഹാനി ഹൈ മനസ്സുണ്ട് സൗഖ്യമാകുക മേരി ഇച്ഛാ ഹൈ കി തു ചംഗാ ഹോ ജായ ആദ്യം ഞാൻ മലയാളം റെക്കോർഡിംഗ് ചെയ്തു മലയാളം റെക്കോർഡിംഗ് കിയാ അത് കഴിഞ്ഞ് ഹിന്ദി റെക്കോർഡിംഗ് ചെയ്തു ഉസ്കോ ഹിന്ദി മേ ബി റെക്കോർഡിംഗ് കിയാ ഹിന്ദി റെക്കോർഡിംഗ് ചെയ്ത് 1 മിനിറ്റ് കഴിഞ്ഞപ്പോൾ ഹിന്ദി റെക്കോർഡിംഗ് 1 മിനിറ്റ് കേ ബാ ഓ സഡൻ तुरंत ही എൻ്റെ ഇടത്തെ കണ്ണിലൂടെ മേരാ എൻ്റെ ഇടത്തെ നോസ്ട്രിലിലൂടെ മേരെ ലെഫ്റ്റ് എന്തോ ഒന്ന് കേറി പോയി ഹല്ലേലൂയ ഒരു ബഹുത് ബഡാ സൗഖ്യം ആയാ സ്പോട്ടിൽ ഹീൽ ആവുക ഉസി വഖത് മേ ചംഗാ ഹോ ഗയാ ഹല്ലേലൂയ ഹല്ലേലൂയ ആമേൻ 2 വീക്സ് അഗോ 2 ഹഫ്തെ പെഹ്ലേ വാട്ട് ഐ എക്സ്പീരിയൻസ്ഡ് ഇൻ മൈ ബോഡി യേ മേനേ മേരെ
शरीर में महसूस किया है मुझे ऐसे लगा मेरे नाक के अंदर से एक गुफा खुल रही है मुझे लगा कि मैं नाक के अंदर से एक वैक्यूम एक रास्ता ऐसा बन रहा है। मैंने एक मिनट की रिकॉर्डिंग बंद करके ऐसे बैठ गया। मुझे लगा क्या हो गया मेरे साथ। अंदर से मैं समझ गया कि मेरे अंदर से कुछ चीज खुल रही है। कुछ सेकंड के बाद मैं उसे कंटिन्यू करने लगा। तब मैं समझ गया परमेश्वर ने मुझे छू लिया है। आमेन। हालेलुया। हालेलुया। मैं ताने वीटी वन्नट पറഞ്ഞു। मैं नीचे घर पर आया। मैंने ഒരു മിറക്കിൾ സംഭവിച്ചു। एक मिरेकल हुआ। मैं वचन പറഞ്ഞുകൊണ്ടിരുന്നപ്പോൾ തന്നെ जब मैं वचन दे रहा था तब ही हालेलुया എനിക്ക് തോന്നുന്നു ഇതെല്ലാം ബ്ലോക്ക് ആയിരുന്നതാ। मुझे लगा यहां सब कुछ ब्लॉक हो गया था। आप कहे कि इसका क्या चांस है। I am worshiping a living God. मैं एक जीवित खुदा का आराधना करता हूँ। I'm not following a story. हम एक कहानी का पीछा Jesus नहीं करते। Jesus is not a story for me. यीशु मसीह मेरे लिए कहानी नहीं है। Jesus is real for me. यीशु मसीह मेरे लिए वास्तव है। कितने लोग कहेंगे कि आज परमेश्वर मुझे छूने वाला है। बाढ़ का पानी जैसे एक बहुत बड़ा बाढ़ के पानी जैसे वेल्लम तुरंत विड़ने तो बोले जैसे पानी को खोल कर अभिषेक अभिषेक आपके ऊपर गिरने वाला है। और टाइडल वेव बोले एक बहुत प्रचंड हवा के समान और सुनामी बोले एक सुनामी के समान परिशुद्ध आत्मा ओढ़गाम हो गया। पवित्र आत्मा यहाँ पर बहने वाली है। सामी आ वचन बढ़ने के लिए सामी वो वचन लेने से पहले ही हालेलुया मैं वहां बैठ कर सर्च कर रहा था। शांतनु ब्रदर ने मेरे मोबाइल की ओर देखा कि क्या क्योंकि मैं सर्च करके भी पिक्चर भेज के देता हूँ कि ये शेयर कर देना। पिक्चर सही है ना, शायद कुछ पिक्चर पास्टर डाल कर देने वाले, वही सोचा आपने। मैंने भी उनको एक बार देखा इसे यहाँ उन्हीं ने नो की और मैंने सोचा बाद में पिक्चर दिखाएगा यहाँ पीने और तो पिक्चर पीने का वेटिंग फॉर tidal wave hallelujah amen or kadal ship ship couple ek nav couple ship ek jahaj ek prachand hawa ke intezar mein hai waiting for tidal wave ek tufan ka intezar karta hua ek jahaj high tide hallelujah aur ek prachand hawa ka intezar karta hua ek jahaj prachand jor bolte samudra mein jo jor uthte hai na uske bare mein bolte hallelujah hawa nahi prachand jhoka jor jor hote hai na प्रचंड ज्वर उठते हुए दिखने का इंतजार करता हुआ एक जहाज जल स्थल कुछ जगह पर चल स्विस कनाल पोलुल्ल कनाल ओके उंडल्लो कुछ कैनाल जो होता है अवड़े शिप शिफ्टी एंगना अरिया वहां पे जहाज को कैसा शिफ्ट किया जाता है। चल स्थल शिप कटो कुछ जगह पे जहाज को किनारा लिया जाता है। शिप इनको किनारा लिया जहाज को लेते कैसे टाइडल वेव वरा एक टाइडल वेव आने का इंतजार में रहते हैं। हालेलुया। हालेलुया। टाइडल वेव वन कड़ीना एक प्रचंड ज्वर जब आ जाती है पांच या छह मीटर पानी जब ऊपर उठ जाती है शिप ये जो जहाज किनारे में लगा है जहाज हिलने लगेगा। क्या आप सुन रहे हो शिप एक बहुत बड़ा जहाज टन आदि भार कितना बड़ा टन होगा उसका वेट कोई धक्का मार कर नहीं निकाल सकता। मैन हालेलुया। रेनार्ड बोंगे ओरिकल പറഞ്ഞു रेनार्ड बोंगे ने एक बार कहा അദ്ദേഹത്തിന്റെ കുട്ടി കുട്ടിക്കാലത്തെ उसके बचपन में കടൽ തീരത്ത് കളിക്കാൻ പോകുമ്പോൾ जब वो नदी किनारे खेलने जाते थे കടലിന്റെ സൈഡിൽ ഇങ്ങനെ ഷിപ്പ് കെട്ടിയിരിക്കുന്ന ചില സ്ഥലങ്ങളുണ്ട്। समुद्र के किनारे में जहाज को बांधा हुआ कुछ एरिया है। വെള്ളം അങ്ങ് ഇറങ്ങി പോയിരിക്കയാ पानी ऐसा निकल गया। വെള്ളം അങ്ങ് ഇറങ്ങി പോയിരിക്ക पानी निकल गया। ഈ ഷിപ്പിംഗ് ഇങ്ങനെ കരയിൽ ഉറച്ചിരിക്കയാ ये जहाज किनारे पे लगा हुआ है। ആരും ചെയ്താൽ ഇത് മൂവ് ചെയ്യില്ല കേട്ടോ। कोई कुछ भी करे तो वो हिलेगा नहीं। ഇപ്പോൾ ചൗട്ടേ തൊടിക്കൊന്നും ചെയ്താൽ മൂവ് ചെയ്യില്ല। उसे कितना भी धक्का दे वो हिलेगा नहीं। പക്ഷേ ടൈഡൽ സമയത്ത് लेकिन जब वो टाइडल के समय पर കരയിൽ പോകുമ്പോൾ जब पानी ऊपर उठ जाती है നിൽക്കുന്ന ചരക്കൻ
किनारे खड़ा हुआ लड़का आ कायरे पिടിച്ചു ഒന്ന് വലിച്ചു കഴിയുമ്പോൾ ഒരു रस्सी को पकड़कर जब खींचता है ship अनंगा തുടങ്ങും आमेन अभी जहाज हिलने लग रहा है काल वच ഒന്ന് ചവട്ടിയാൽ पैर से धीरे से ही धक्का दे दे अभी वो जहाज हिलने लगा है അദ്ദേഹം എന്താ പറഞ്ഞെന്ന് അറിയാമോ ഉസ്നേ ക്യാ കഹാ നിന്റെ ജീവിതത്തിൽ പരിശുദ്ധാത്മാവിന്റെ ഒരു ടൈഡൽ വേവ് വന്നു കഴിഞ്ഞാൽ ഹല്ലേലൂയ കി തുമാരെ ജീവൻമേ പവിത്രാത്മാ കേ ടൈഡൽ വേവ് വന്നു മൂവ് ആകാത്ത വിഷയോ कितना भी विषय हो जो चलता नहीं हो आप जो है वो पैर से हिलाने लगोगे can you believe that विश्वास कर allow holy spirit to move in your life पवित्र आत्मा को आपके जीवन में कार्य करने का अनुमति दे दे I can testify. मैं गवाही दे सकता हूँ. If any success, anything is there in my life. यदि कोई भी विजय अगर मेरे जीवन में हुआ है तो. The secret is Holy Spirit. उसका रहस्य केवल पवित्र आत्मा है. एंड जीव दत्तल जाने अंतकल प्राप्त चुटकी. यदि मेरे जीव यदि मैंने कुछ भी प्राप्त किया है तो. निन्दन कमेंटी ओन तुम आगे रही क्या रहता. तू तेरे लिए कुछ भी चाहत मत रखना. यदि स्वर्ग में जब ऐसा कहा. स्वर्ग में नोड बारने जब स्वर्ग ने मुझसे ऐसा कहा. मैं यीशु बारने आ रही है पौर. ഞാൻ യേശു പറഞ്ഞിറങ്ങിയപ്പോൾ जब मैंने यीशु का सुनकर पीछे उतरा തകർന്നു പോകാതെ നശിച്ചു നഹീ ഹുവാ ഇന്ന് നിങ്ങളുടെ മുമ്പിൽ നിൽക്കുന്നതിന്റെ കാരണം ഇതി ആജ് ഭീ മേ ആപ്കെ സാമനേ ഇതി ഖഡാ ഹൂ തോ ദ മൂവ് ഓഫ് ദ ഹോളി സ്പിരിറ്റ് വോ പവിത്രാത്മാ കി ചലൻ കേ വജഹ സേ ഹേ അല്ലാഹ് ഹോളി സ്പിരിറ്റ് ടു മൂവ് ഇൻ യുവർ ലൈഫ് പവിത്രാത്മാ കോ ആപ്കെ ജീവൻ മേ കാര്യ കർണോ നിങ്ങൾ അത്ര പരിശുദ്ധ ആത്മാവിന്റെ ശക്തമായ ഒരു മൂവിന് റെഡിയാണ് പവിത്രാത്മാ കി ഏക് ബഹുത് ബഡാ ഏക് സാമത് കി രൂപ കേ ഹിലനേ കേ ആപ്കെ പരിശുദ്ധ ആത്മാവിന്റെ ഒരു ശക്തമായ മൂവിന് റെഡിയാണ് കിത്നേ ലോ പവിത്രാത്മാ കാ വോ പവർ फुल मूव के लिए तैयार है दैट्स व्हाट आई सेड एक्सटरडे हालेलुया मैंने वही कहा कल ഞാൻ ഇന്നലെ പറഞ്ഞു कल मैंने कहा പരിശുദ്ധ ആത്മാവ് ആത്മാവ് നിങ്ങളുടെ മേൽ പകരുമ്പോൾ जब पवित्र आत्मा तुम्हारे ऊपर ഉണ്ടെല്ലാ जाएगा അന്ത്യകാലത്ത് സകല ജഡത്തിന്മേൽ പകരുമ്പോൾ അന്തിം ദിനോ മേ സാരി ആത്മാ കേ ഊപ്പർ जब ഉണ്ടെല്ലാ जाएगा അതിനെ യോവേൽ ഉപയോഗിച്ച പദം उसको योएल ने ये जो वर्ड यूज किया है പകരുക എന്ന പദം सौंप जाना का जो उंडेलने के बारे में जो बोला के बारे में जो शब्द है और मारे भाई मर तुल्ले वीड़गा नल्ला एक बारिश गिरते समय वो पानी का ड्रॉप्स गिरने जैसा नहीं मरे बोले अल्लाह मरे बोले अल्लाह एक बारिश के समान नहीं फ्लड गेट तो दौड़ना है हालेलुया एक बाढ़ फ्लड गेट तो दौड़ना है एक बाढ़ का गेट खुलती है वाला कविन जोड़ का अवस्था पानी जो है वो ऊपर से बहे परिशुद्ध आत्मा ने मरे बोला पवित्र आत्मा की बारिश के बारे में कहा समथिंग लाइक ए फ्लड गेट इज ओपनड अबाउट यू वो जैसे फ्लड का द्वार खुलती है बाढ़ का द्वार खुलती है उस प्रकार से अंगने पगरे पटा यदि वैसा बहने लगे कुछ लोग मैं की प्रोफेसी मैं भविष्यवाणी देता हूं दर्शनंगले കാണും आप दर्शन देखोगे നിങ്ങൾ സ്വപ്നങ്ങളെ കാണും आप स्वप्न देखोगे ഈ നൂറ്റാണ്ടിനെ മാറ്റുന്ന പ്രോഫറ്റ്സ് ഇതിനകത്തു എഴുന്നേറ്റ് വരും ഈ യുഗക്കു ബദലനേ വാല ഭവിഷ്യവക്താ ഇസ്കെ അന്ദർ സേ ഉട് ഖഡേ ഹോംഗേ നാളെ എന്താ നടക്കുന്നതെന്ന് കൽ ക്യാ ഹോഗാ ആത്മാവിൽ പ്രവചിക്കുന്നവർ ആത്മാമേ ഭവിഷ്യവാണി ദേനേ വാലെ ചരിത്രത്തെ വിളിച്ചു പറയുന്നവർ ചരിത്രകോ ചില്ലാകർ കേനേ വാലെ ഹല്ലേലൂയ दानियल ने पोले दानियल के जोसेफ ने पोले जोसेफ के समान ओ एस्टर ने पोले एस्टर के समान हालेलुया प्रवाचक भविष्यवक्ता देशंगले माटुनेवो देशों को बदलने वाले चरित्र मेडुनेवो इतिहास लिखने वाले ये नट वरुमन उठ खड़े होंगे राजा कन्मारोड संसारिकनेव राजाओं से बात करने वाले इलामा शखेने रमथेने मंत्री मारोड़ दूध बनाएंगे ना वार मंत्रियों से वाणी कहने वाले ये इतना चुबरना मंगल उठ खड़े होंगे जोसेफ मारे इतना चुबरना मंगल जोसेफ लोग यदि उठ दानियल मारे इतना चुबरना मंगल दानियल लोग उठ खड़े होना है तो अहशरोश इंद्र कोटार तिल अहशरोश के ജനത്തിനു വേണ്ടി സംസാരിക്കുന്ന ലോകോ കേ ലിയേ ബാത് കർനേ വാലാ എസ്തേർ എഴുന്നേറ്റ് വരണമെങ്കിൽ എസ്തേർ യദി ഉട്ട് ഖഡി ഹോനാ ഹേ തോ ഒരു നയമാന്റെ വീട്ടിൽ ഏക് നയമാൻ കേ ഘർ പേ ഇസ്രായേലിൽ ഒരു പ്രവാചകൻ ഉണ്ട് ഇസ്രായേൽ മേ ഏക് ഭവിഷ്യവക്താ ഹേ എന്ന് പറയുന്ന ഐസാ കേ രേ ഒരു പെൺകുട്ടി എഴുന്നേറ്റ് വരണമെങ്കിൽ ഏക് ലഡ്കി ഉട്ട് ഖഡി ഹോനാ ഹേ തോ ഫറവോന്റെ മുന്നിൽ നിന്നുകൊണ്ട് ഫിറോൻ കേ സാമനേ ഖഡേ ഹോകാ ഫറവോന്റെ മുമ്പിൽ നിന്നുകൊണ്ട് എന്റെ ജനത്തെ ആരാധിപ്പാൻ വിട്ടയക്ക എന്ന് പറയുന്ന ഒരു മോശ എഴുന്നേറ്റ് വരണമെങ്കിൽ പറഞ്ഞട്ടെ
ഈ അഭിഷേകം പോരാ. ഒരു തുള്ളി വീണാൽ പോരാ. ഒരു മഴ പെയ്താൽ പോരാ. ഒരു മഴ പെയ്താൽ പോരാ. ദുഃഖങ്ങൾ ഓടിയട്ടെ, ദുഃഖങ്ങൾ ഓടിയട്ടെ. ഹർ ജൻജീരോ ഹർ ചുവാവ ടൂട്ടനെ ദീജിയേ, ഹർ ബന്ധനെ ഖോൽനെ ദീജിയേ. യേശു നാസ്രി കേ നാം ഹേ, യേശു നാസ്രി കേ നാം ഹേ. വി ബ്രേക്ക്, വി ബ്രേക്ക്, വി ബ്രേക്ക്, വി ബ്രേക്ക്, വി ബ്രേക്ക്, വി ബ്രേക്ക്. ഹെവനി ഡയബോളിക് പവേഴ്സ്, വി ബ്രേക്ക്. ഹെവനി സ്പിരിറ്റ് ഓഫ് ഓപ്രഷൻ, വി ബ്രേക്ക്. ഹെവനി സ്പിരിറ്റ് ഓഫ് ഡിപ്രഷൻ, വി ബ്രേക്ക്, വി ബ്രേക്ക്, വി ബ്രേക്ക്. ദ നെയിം ഓഫ് ജീസസ്. പ്രോമിസ്, പ്രോമിസ്, പ്രോമിസ്. ടേക്ക്, ടേക്ക്, ടേക്ക് ദ അനോയിന്റിംഗ്. Fire, fire, fire. Pravito, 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 pravito. Deva Shakti, Deva Shakti, Deva Shakti. Fire, fire, fire. Tia, parisutta nam nakkini. Tiengal medukunnathu pole. Tiengalde chanam pole. Shatrude paddathikal urugi maarate. Shatruke sari paddathiya naash hone de. Ho. Divavarava. Re. Kena rikharava. For a tidal wave. एक टाइडल वेव. प्रे फॉर अ टाइडल वेव. एक टाइडल वेव की प्रार्थना करें. एक ऐसा सुनामी आएगा तो. और सुनामी वाला पवित्र आत्मा का एक बाढ़ आएगा तो. परिशुद्ध आत्मा विनय और सालों साल से वाला वर्षങ്ങളായി सालों साल से वर्षങ്ങളായി आप बहुत मेहनत करके भी നിങ്ങൾ ഒത്തിരി കഷ്ടപ്പെട്ടിട്ട് ചാപി ഹിലാനൈ പായാ കുറച്ച് പോലും നിങ്ങൾ അനക്കുവാൻ സാധിച്ചില്ല. വൈസ വിഷയം അങ്ങനത്തെ വിഷയങ്ങൾ आप देखेगा നിങ്ങൾ കാണും. ആരാം से मुंह हो रे अभी पर सुगमाईट ആരാം से मुंह हो रे മൂവാകുന്നു. ആരാം से मुंह हो रे ഈയി മൂവാകുന്നു. എളുപ്പത്തിൽ മൂവ് ആകുന്നു. റബാ, if Jesus can heal me, if Jesus can heal me, യേശു എന്നെ സൗഖ്യമാക്കിയെങ്കിൽ, why Jesus cannot heal you? പിന്നെ എന്തുകൊണ്ട് യേശു നിങ്ങളെ സൗഖ്യമാക്കത്തില്ല? आपका हीलिंग प्राप्त करें by faith. आप विश्वास के साथ आपकी चंगाई को प्राप्त कर ले. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. शकेने राम थरे प्रॉफिट्स भविष्यवक्ता है. If the Holy Spirit is moving here, pavitratma yahan par chal rahi hai, we are going to see. Aap dekhne ja rahe ho. Prophets like Joseph, Joseph ke saman bhavishyata. Prophets like Daniel, Daniel ke saman bhavishyata. Prophets like Moses, Moses ke saman bhavishyata. Those who have the anointing, aisa anointing ke saath, to stand in before kings and rulers. जो राजाओं के सामने, प्रधानों के सामने खड़े होंगे. Oh, they are going to come up. और वो बाहर आएंगे. अगर पवित्र आत्मा का उस तरह का एक काम होगा तो पवित्र परिशुद्ध आत्मा विंदे आ विधमाय और चलनम इवडे नडकुवानेंगे उस तरह का अभिषिक्त लोग बाहर आने वाला है. अप्रगारमुल्ला കൃപാവരമുള്ള അഭിഷിക്തന്മാർ എഴുന്നേൽക്കും. ദർശനം ദേക്കനെ വാലാ, ദർശനങ്ങൾ കാണുന്ന, സ്വപ്നം ദേക്കനെ വാലാ, സ്വപ്നങ്ങൾ കാണുന്ന. മേ ഉസ് വിഷയ കോ ബാത് എക്സ്പ്ലെയിൻ കരേഗാ, അത് ഞാൻ പിന്നെ എക്സ്പ്ലെയിൻ ചെയ്യാം. ലേക്കിൻ ഏക് ബാത് ബോൽ കേ മേ ബന്ദ് കർനാ. പക്ഷേ ഒരു കാര്യം പറഞ്ഞു അവസാനിപ്പിക്കാം. മനെ ചാർ പാഞ്ച് നാം ബതായാ, നാലഞ്ച് പേര് ഞാൻ പറഞ്ഞു. ജോസഫ്, ജോസഫ്, ഡാനിയൽ, ഡാനിയൽ, മോസസ്, മോസസ്, എസ്തർ, എസ്തർ, ഓർ നാമാൻ കാ ഘർ മേ പരമേശ്വർ കാ ഗവായി ബന ഓ ലട്കി. നാമാൻ്റെ വീട്ടിൽ ദൈവത്തിനെ സാക്ഷീകരിച്ച പെൺകുട്ടി. Can you see something common with all these five people? In sabhi panch logo mein aapko ek common baat aapko dikhti hai. Some factors are common. They were all captives or slaves. Moses was a slave boy. Moses bhi ek gulam ladka tha. Joseph. Joseph. Daniel. Daniel. Esther. Esther. And the slave girl. Aur is gulami ladki. My God. Amen. My God. Hallelujah. My God. Hallelujah. Shatura.
That's why I used to say, इसके लिए मैं ऐसा कहता हूँ, this generation is speedy, is the generation of underdogs. People, त्यागे हुए लोग. If the society rejects you, तिरस्कार किया है किसी ने आपको. If you are a nobody, यदि आप कोई नहीं हैं. God want to use you, child. तो परमेश्वर आपका इस्तेमाल करेगा. God want to make you a miracle. परमेश्वर आपको एक अद्भुत बनाएगा. परमेश्वर ने मुझसे कहा, मोशा को देखो, जोसेफ को देखो, डैनियल को देखो, ये सब गुलाम लोग थे. वो ऑफिस में बॉस नहीं थे, लेकिन बॉस लोग के साथ राजाओं के साथ मंत्रियों के साथ ज्ञान अभिषेक अभिषेक आप कहे. Regardless of my social status, मेरा एक social status के बावजूद. Regardless of my ethnic background, मेरे खुद के मेरे background के अलावा. Regardless of my capacity in my language, मेरी खुद की योग्यता को ना देखते हुए. Hell, God is going to use me. परमेश्वर ने मुझे इस्तेमाल किया. To see visions, दर्शनों को देखने के लिए. To keep prophecy to kings and rulers, राजकों और शासकों को भविष्यवाणी सुनाने के लिए. എന്റെ സാമൂഹിക പശ്ചാത്തലം നോക്കാതെ, മേരാ ജോ സോഷ്യൽ വിദ്യാഭ്യാസം നോക്കാതെ, നാ ദേഖ്തേ ഹുവേ, എന്റെ ഭാഷ നോക്കാതെ, മേരി ഭാഷ കോ നാ ദേഖ്തേ ഹുവേ, രാജാക്കന്മാർ, രാജാവോ കേ സാമനെ, എന്റെ മുമ്പിൽ മുട്ടുകുത്താൻ പോവുകയാ, മേരെ സാമനെ ഗുട്നാ ടേക്ക്, നിനക്ക് അഭിഷേകം ഉണ്ടെങ്കിൽ, ആമേൻ, അസാധാരണ കൃപാവരം ഉണ്ടെങ്കിൽ, ആമേൻ, यदि आपको अभिषेक है, ആളുകൾ നിന്റെ പിഎച്ച്ഡി ചോദിക്കത്തില്ല, ലോക് തിരി പിഎച്ച്ഡി കോ നഹി പൂച്ച, കുറുപായി ഇല്ലാത്തവനെ പിഎച്ച്ഡി വേണം. कृपा इल्ला तो ने पीएचडी वाणम. जिसको कृपा नहीं है उसको पीएचडी चाहिए. आमेन हालेलुया. कृपा ഉള്ളവന്റെ മുമ്പിൽ जिसके ऊपर कृपा है രാജാക്കന്മാർ മുട്ടുകുത്തിട്ട് പറയും. രാജാ ലോ ഗുട്നാ ടേക്ക് എന്നോട് ദൂതു പറ മുത്തെ ഭവിഷ്വാണി കേ പറയോ മക്കളെ क्या आप बोलोगे अब कृपा വേണമെങ്കിൽ ചോദിച്ചു വാങ്ങിക്കട്ടെ यदि अनुग्रह चाहिए तो पूछ कर मांग ले നിനക്ക് ഭാഷ അറിയത്തില്ലായിരിക്കാം आपको भाषा नहीं मालूम होगा രാജാക്കന്മാർ ട്രാൻസ്ലേറ്ററെ വെച്ച് നിന്നോട് സംസാരിക്കും രാജാ ലോ ട്രാൻസ്ലേറ്റർ रखे आपसे बात करेंगे ഹലോ ഹല്ലേലൂയാ ചർച്ച ഐ എം പ്രീച്ചിങ് സംതിങ് കലീസിയ മേ കുച്ചി ജോ കോ ചർച്ച ഐ എം പ്രീച്ചിങ് സംതിങ് കലീസിയ മേ സന്ദേശ് ദേ റഹാ ഹൂ ഹൽക്കാ മാനാ റാം ഷൽക്കാ മാനാ ഞാൻ ഒരു ഉണക്ക മെസ്സേജ് അല്ല പറയുന്നത് മേ ഏക് സൂഖാ പൻ സന്ദേശ് നഹീ ദേ റഹാ പരിശുദ്ധ ആത്മാവ് നിങ്ങളോട് സംസാരിക്കയാ പവിത്രാത്മാ आपसे बात कर रही है ധൈര്യത്തോടെ വിളിച്ചു പറഞ്ഞാട്ടെ ആപ് ഹിമ്മത്ത് സേ ജി കാലങ്ങളിൽ കർത്താവിനെ ഇക്കാൻ പോവുകയാ ഇൻ ദിനം പരമേശ്വര മേരാ എന്നെ ഒരു മരക്കളാക്കാൻ പോവുകയാ മുജി എക് ചമത്കാര ബനായേഗാ എന്റെ ലൈഫ് മാറാൻ പോവുകയാ മേരാ ജീവൻ ബദൽനേ വാല ഞാൻ അനേകരുടെ മുമ്പിൽ മേ അനേകോ കേ സാമനെ ഐ ഗോയിംഗ് ടു കാരി ദി ഗ്ലോറി ഓഫ് ഗോഡ് മേ പരമേശ്വര കി മഹിമാ കോ ലേക്ക് ആ സിറ്റി സിൻ ഇൻ ഐഷിയ 59:19 ഐഷിയ 59 കേ 19 ഹിസ് ഗ്ലോറി ഈസ് ഗോയിംഗ് ടു ഗെറ്റ് മാനിഫെസ്റ്റഡ് ത്രൂ മൈ ലൈഫ് പരമേശ്വര കി മഹിമാ മേരെ ജീവനെ പ്രകട ഗോഡ് ഈസ് ഗോയിംഗ് ടു മാനിഫെസ്റ്റ് ഹിസ് ഗോയിംഗ് ടു റിവീൽ ഹിസ് ഗ്ലോറി ത്രൂ മൈ ലൈഫ് പരമേശ്വര കി മഹിമാ मेरे जीवन में प्रकट होगी Holy Spirit is clearly saying पवित्र आत्मा स्पष्ट रूप से कह रहा है You are going to become an example for the resurrected king hallelujah आप एक पुनरुत्थान प्राप्त किए हुए राजा के गवाह बनोगे प्रभु आपको देवम निंगले प्रभु आपको देवम निंगले यीशु का जी उठा यीशु का एक एग्जांपल बनाने वाला है उयर कपटा यीशुविंडे और साक्ष्य आपको दिखा के दुनिया कहेगा निंगले കാണിച്ചു കൊണ്ട് ലോകം ये एक एग्जांपल है एवन और उदाहरणमान किस चीज के लिए എന്തിന് വേണ്ടി Jesus is alive यीशु जीवित है यीशु जीवित है यीशु जीवित है इसके लिए तुम एक उदाहरण है आते नहीं उदाहरण Come on, church. Hallelujah. Pray that I'm going to become. That I'm going to become an example. एक उदाहरण बनूंगा. Or in a proper way, I'm going to become a sign. मैं एक चिन्ह बनूंगा. I'm going to become a sign. मैं एक चिन्ह बनूंगा. To prove that Jesus is alive. यीशु मसीह जीवित है. Believe me. विश्वास करें. Believe me. विश्वास करें. That's going to happen in your life. और ये आपके जीवन में प्रकट होगा. Someone like Daniel. Daniel के समान Daniel को राजमहल में लेके गया Daniel ने राजमहल कुंड बोई राजा ने कहा
राजा विनोड बारियो जो दीवार में लिखा हो बातों तू पढ़ सकते है ई मदिल लेदी की तरह वाई केन पाछ नंदो दानियल आराम से पढ़ा दानियल सुगमई वाई शो मतलब बता के दिया अल पारियो गोड़तो और कहा एने छ पारियो आज रात को इन रात्रि ये होने वाला है इत संभविक्यो പ്രവാചകന്മാർ എഴുന്നേൽക്കട്ടെ ഭവിഷ്യത്തല ഊഠനേ ദേ കാലത്തിന്റെ ചുവരെടുത്തിനെ വായിക്കുന്ന പ്രവാചകന്മാർ എഴുന്നേറ്റ് വരട്ടെ रबाश दीवारों में लिखा हुआ बातों का भी मतलब बता के देने वाला युग के बारे में भविष्यवाणी करने वाला युगों के बारे में कहा हुआ बातों का मतलब बताने वाला भविष्यवक्ता उठने दो फरवान के मुंबई नंदु कंडे फिरौन के सामने खड़े होकर जोसेफ बरैया जोसेफ ने कहा राजा वे राजा कार्यम वेगतिल संभविक्कानुल्लदा ये जल्दी होने वाली है ओ राजा वे राजा कार्यम वेगतिल हम शकवाना कार्यम वेगतिल संभविक्कान पोगया बातें बहुत जल्दी होने वाली है एळुन्नेल्क्कट्टे उठने दे चरित्रत्ते तिरुत्तुन्न प्रवाचकन्मार इतिहास को बदलने वाला भविष्य आते एळुन्नेल्क्कुमन्न ऐसे उठेंगे आते एळुन्नेल्क्कणमेंकिल ऐसे उठेंगे तो सकल जडत्तिन मेल पगरुन्न परिशुद्धात्मावने नदी नम्मड मेल पगरपडणुम सारी जाति के ऊपर उंडेला जाने वाला उस पवित्र आत्मा की नदी हमारे ऊपर भी बहना है यत्रवर परयम कितना लोग कहेंगे कर्तव्य ने भी ईकणम परमेश्वर मेरा इस्तेमाल कर यत्रवर परयम कितने लोग कहेंगे एंड में परिशुद्धात्मावने नदी ओळगणम परमेश्वर पवित्र आत्मा की नदी मुझ पर अंगन विश्वासमुळवर ऐसे विश्वास करने वाले खड़े हो जाए देवसंतो एळुन्नेट्टु निन्नाट्टे उसके सन्निधि में नमन्नु पाडि स्तुति आराधिक्कान पोगिया हम मिलकर स्तुति आराधना करेंगे परिशुद्धात्मावने ओरु वेलिय ओळुक्किन वेलिय नेल्पिच्चु कोडुत्ताट्टे पवित्र आत्मा की बहुत बड़ी करंगले शक्तमई अडिच्चु आत्मा नमोडे आत्मा की सामर्थ्य के साथ पेंतिकोस्त नालिल मुन्मळ पेच्च परमपिदावे पिन्मरनल्का पेंतिकोस्त नालिल मुन्मळ पेच्च परमपिदावे पेंतिकोस्त पेंतिकोस्त नालिल मुन्मळ पेच्च परमपिदावे पेंतिकोस्त पेंतिकोस्त नालिल Pentecostal night.
Choka tufan, hum par bahar. Agni saman utera, agni jeep ke saman tehja. Choka tufan leke aa, nadi atma ki hum par bahar. Agni saman utera. Swar ki mandro ko khol gaye, uski atma ki saman. हर चवारे के ऊपर, हर ज्योति को हर युद्ध के ऊपर आत्मा के विषय अग्नि समान उतरा, अग्नि जीत के अग्नि के समान, एक अग्नि के समान. Yes, Father, receive it, receive it, receive it in the name of Jesus. अग्नि समान, अग्नि समान उतरा, अग्नि जीत के समान. सारे लोगों के ऊपर तू बेच, कटनी का है ये समय, पवित्र आत्मा से भर दे हमें. अंतिम दिनों के अभिषेक सारे लोगों के ऊपर तू बेच, तेरी कटनी के समय में वो अग्नि के ज्योति के समान, पवित्र आत्मा अग्नि के समान, अग्नि समान उतरा, अग्नि जीत के समान ठहर जा. चौका तूफान शका बाबा ले बाबा सुखो शे बाबा चौका तूफान करे क्या नदी आत्मा की हम पर सुखी हड्डियों की तराई में बड़ी सेना को शवारा खोलो सियाते अरे बादशाहे पवित्र आत्मा में नबुवत करो सुखी हड्डियों की तराई में बड़ी सेना को जलते देखो अधिकार की वाणी तू दे पवित्र आत्मा में अति समान अग्नि समान उतरा जीत के समान अपने बच्चों के ऊपर अपने प्रजा के ऊपर परमेश्वर जैसे तेरा वचन वादा करता है वो अग्नि समान अग्नि समान उतरा अग्नि जीत के समान ठहर जा चौका तूफान काले गया नदी आत्मा की हम पर कर्मेल पर्वत की प्रार्थना में छोटे बादल को उठते देखो ओ आहाब जैसे कपा वही अग्नि को फिर से तू बेच पर्वत की छोटे बादल को उठते देखो आहाब जैसे कपा वही अग्नि को हम पर तू बेच
पर्वत की चोटी पर मैं अग्नि ज्वाला को जलते देखूं, इस्राएल के खुदा वही अग्नि को हम पर तू भेज। सीनाई पर्वत की चोटी पर मैं बड़ी ज्वाला रो रो दो, ओ इस्राएल के खुदा वही अग्नि को हम अग्नि समा अभिषेकम सकल जड़ति मेलो हर एक जवान के ऊपर, हर एक प्रजा के ऊपर की बारिश ಕಾಟಾಯಿ ವಿಷಯ ನಮೇ ಆತ್ಮ ನದಿಯಾಯಿ ಉಳುಗೆ
अग्नि समान उतरा, अग्नि छिपके समान ठहर जा, छोटा तूफान ऐसो शतला रखा बसो डरो हरा बसे ना रखा, अग्नि समान शतला साथे ना बा, शतला रखा साथे ना था का साथे रा, शोलो रो बसे करा, शतला रखा बा, रोटो का साला रे अग्नि समान उतरा, अग्नि जीप के समान ठहर जा, जो का तूफान का लेके आ का तूफान का लेके आ, नदी आत्मा की शर्करा रबा संदेरे, अग्नि समान उतरा, अग्नि जीव के समान ठहर जा, जो का तूफान का लेके आ, नदी आत्मा की हम पर बहा, ओ अग्नि समान उतरा, अग्नि जीव के समान ठहर जा, जो का तूफान का रथ का सल के रे लो तो मोसतारा, अग्नि समान, अग्नि समान शतो रखा बसाने रिका बाला शंदेरे संधिया खंडाबा बेरातो रिकारिया बाशरे रे शता का संतेरे लोको मोशियालारा, अग्नि समान रथ का सलारे रिकारा बाशंदरो शता कारा बसानेरा रखालिया बसरे, अग्नि समान, अग्नि समान उतरा, अग्नि जीव के, yes yes yes, the fire of the Holy Spirit, वो आत्मा की विशेष, वो आत्मा की अग्नि, वो आत्मा की बारिश, अपने प्रजा के ऊपर, एक अंतिम दिन की बारिश के लिए, एक अंतिम दिन की कटने के लिए तैयार हो, शैतान के मुक्ति से हर एक आत्मा जो छुड़ा के जाए, हर एक अभिषेक जो शैतान ने हमारे जीवन से छीना हो, वो आत्मा के अभिषेक से आज से फिर से खींच, आज हम अपने जीवन को लड़ने के लिए खड़े हो, शकाबा संदेरे रोथो को सताना संदेला रबा सकारे, वो अग्नि समान उतरा, अग्नि जीव के समान शकाबा तेरे शोरो को सितारा रिखा दे अंतेरे शकाबा बालारे रोते का सातारे, सभी लोग बने भाषा में आराधना करें, सभी लोग बने भाषा में आराधना करें, रे भाषा का बालारे ने शंदे का बाला बाबा, yes Lord, that mighty move of the Holy Spirit, oh बाबा बाबा शकारा, oh भाई तेरा मतियो महान, रे प्रतिक्रिया या स्टार होने पाए, शंका का संदे रे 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 रोबो शकारा राबा संदे रे, ओ अग्नि समान उतरा, अग्नि जीव के समान ठहर, लका बा संदे रे रोकास माला शारा रिदा माला शंदे रिया बा सोकोरो शरा बा संदे रे खात खाते के बारे शंदे कोलोरी बा स्मात रखा रिखा शिहबरे शंदे रोसी अंतरा रेदा कबाला शनेरे छोरो बोसा करा रेदा से के घरे ओरी बस शनारा बा शने कोरी बस मरे ता रे बोसा करे शराबना से कारी कारिया बा शनेरे लोसी कादरा बा रिकांडे लिया शातो रिकांडर बाला शकेरे रादा मासा काला रे बोसा नंदरा रिकाला बा शतिया Solo voci alla rama, c'è cadere cala basata, ribasso toria la sciacchere, sciarara ti a sacava, re la ratea, sciarà bassato, re cabascia delle, sciacara ti sata, c'è la rama maria sacca, la toria seda, sciacche maratalia, non toria maria seda, le candele di sciacara, le masoria sciacchea, la catoria sciacara, re sciacara, Saria takaba, lelo shikama sangeri abara, rekasi abete, rokia mala shakete, rata la shakere ba shakera, agni saman utara, agni chinke saman teja, choka tufan ka leke, agni
चीन के समान कह जा वो जो का तूफान रदा का सामरे शतायार बाबी हो ती बोले ती बोले रंगे ना मे अपनी नावा इन पानी ये ना मे शतायार रे शतो रोबो शकारा चेरे रे आत्मा शाली उनके शतो रोको रोलो रे ती बोले आत्मा नदिया और रुके ना मे हालेलुया हालेलुया बजाकर